हरे तर कृष्ण. 12व्या अध्यायातनं जसं आपण पुढे गेलो, की भक्ती मार्ग, या भक्तीच्या मार्गावरती कसं आपल्याला लीन व्हायचंय आणि भक्तीच्या कशा ऑप्शन्स दिलेले आहेत भगवंतांनी आपल्याला, की तुला हे नाही, हे जमत नाही, ते कर, ते नाही जमत आहे, तू ते कर. तू कशा प्रकारे भक्ती करू शकशील आणि कसं माझं कर्म तू करतोयस ते कर्म तू मला अर्पण करशील, तरीही तू तू मला एक पत्रम पुष्पम फलम तोयम, तू नुसतं हे अर्पण केलंस तरीही मला ते मिळतंय. तू जसा आहेस तसा मी तुला स्वीकारतोय. पण तुझी इच्छा, तुझी भावना आणि मग भक्त विशेष आहे. भगवंतांसाठी भक्त विशेषच आहेत. कारण की जो भक्तीच्या मार्गावरती आणि जो स्वतःला मी विसरून, तो मीपणा विसरून भगवंतामध्ये स्वतःला लीन करण्याचा प्रयत्न करतोय. मग ही जी परमकारण सगळ्या भौतिक जगृत भौतिक आपली ही भौतिक प्रकृती तर आपली माता आहे आणि आपले परमपिता आहे तो हे परमात्मा. आणि तसं या पुढच्या अध्यायामध्ये त्याचं वर्णन आता येतच आहे. आणि म्हणून या परमात्म्याला जाणणं आणि कालच्या अध्यायामध्ये पुढे जाऊन भक्तीच्या मार्गावरती पुढे जाऊन जसं भगवंतांनी या ज्ञानाची माहिती दिली, की मग अर्जुनाला पुढे जाऊन प्रश्न पडले. जरी 11व्या अध्यायामध्ये 10व्या अध्यायामध्ये अर्जुनाचा संभ्रम दूर झालेला आहे, तरी अर्जुनाचे प्रश्न संपत नाही. कारण त्याला प्रश्नांवर प्रश्न पडतायत आणि भगवंत तयार आहेत हो. भगवंत तयार आहेत त्यांच्या प्रश्नांना उत्तर द्यायला. ते म्हणतायत तू विचार प्रश्न, मी तुला सांगतो, तुझ्या मनाचं अगदी समाधान होईपर्यंत आणि तुझ्या शंकांचं निरसन होईपर्यंत मी तुझ्या प्रश्नांची उत्तरं देत आहे. आणि म्हणून असं ज्ञान भगवंत देत आहेत. भगवंतांना विचारलंय अर्जुनाने, की क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय, प्रकृती म्हणजे काय, जे आपण थोडक्यात काल सगळं बघितलं. आणि पुढे जाऊन आपण ज्ञेय, मग हे ज्ञेय काय आहे? तर हे ज्ञेय म्हणजे ज्ञानाचं ध्येय. जे सगळं ज्ञान मिळतंय आपल्याला, हे सगळं ज्ञान घेतोय आपण, त्याचं आचरण काय हो? त्याची शेवटची टप्पा काय, शेवटची पायरी काय आहे? काही मला सांगा तुम्ही खरोखर, म्हणजे मला तुमच्याकडनं सगळ्यांकडनं ऐकायला आवडेल, की तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे एक जनरल तुमच्याकडनं एक संवाद तुमच्याशी साधण्यासाठी, की तुम्ही भगवद्गीता का शिकताय, काय ध्येय आहे तुमच्या मनामध्ये? म्हणजे मला हे सांगू नका, म्हणजे हे तर आता निश्चित आहे, की कृष्ण भावना आपण जोपासतोय आणि आपल्याला कृष्णाच्या प्रेमामध्ये अगदी लीन व्हायचंय, ते तर अगदी प्रश्नच नाही. आणि त्या भगवद्गीतेच्या या मार्गावरती आपण ती नक्कीच खूप प्रयत्न करतोय. पण तुम्ही जेव्हा या मार्गावरती आलाय, तर तुम्ही काय मनात ध्येय घेऊन आलात? मला नक्की ऐकायला आवडेल तुमच्याकडे. जीवनाचा अर्थ समजून घ्यायला. जीवनाचा अर्थ. खूप छान प्रभूजी, खूप छान. आणि मग मला नक्की तुमचा अभिप्राय आणि तुमची प्रतिक्रिया पण आवडेल, की आतापर्यंत आपण 13वे अध्याय हळूहळू पूर्ण करतोय, 13वा कंप्लीट करायचा आहे. पण काय वाटतंय मग तुम्हाला, की तुमच्या ध्येयापर्यंत तुम्ही पोहोचताय का, कसं वाटतंय तुम्हाला? हो, जीवन कसं जगायला पाहिजे आपण याची शिकवण मिळते. मिळतीये? नक्कीच प्रभूजी. आणि अजूनही पुढे जाऊन, म्हणजे आता तर खरं ज्ञान, की 12व्या अध्यायापर्यंत भक्ती मार्ग, कर्मयोग आणि भक्ती योगाने तर आपण शिकलोच आहे. पण याच्या पुढचं ज्ञान प्रभूजी तुम्हाला अजून या जीवनाविषयी सांगणार आहे. आणि आता आपण या ज्ञानाविषयी माहिती घेतोय, की भगवंत हेच सांगतायत पुढे जाऊन आपल्याला, की त्रिगुणांचा अभाव, त्रिगुणांचा जो आपल्यावरती प्रभाव आहे आणि त्या प्रभावापासून कसं आपल्याला मुक्त व्हायचंय आणि कसं या भौतिक सृष्टीतून आपल्याला आसक्ती सोडून कसं या बंधनातून मुक्त व्हायचंय, याचं ज्ञान अजूनही प्रभूजी आपण घेणार आहोत. तर नक्कीच, म्हणजे खूप सुंदर ध्येय आहे तुमचं आणि या ज्ञानाच्या मार्गातून तुम्ही त्या तुमच्या ध्येयाकडे नक्की पोहोचणार आहात. अजून कोणाला काही शेअर करायला आवडेल का? मी मला बोलू ऐकायला माताजी? आवडेल. बोला. हा, नाही, तुम्ही त्या कोण बोला. अंजली माताजी बोलतायत ना? नाही, कोणी बोला, बोला. तुम्ही बोला, बोला, बोला. हरे कृष्ण माताजी. मला हरे काय कृष्ण. म्हणायचंय, की भगवद्गीता आपण शिकतोय तर बरोबर. आपल्याला जे परमेश्वरांनी ड्युटीज दिल्यात, जबाबदाऱ्या दिल्या, त्या नामस्मरणाबरोबरच त्या ड्युटीज आपल्याला करायच्या आहेत. आणि रजतम सत्व जे आहे, किती जास्तीत जास्त कसं आपल्याला होता येईल तो प्रयत्न आपण करायचा. सर्व परिपूर्ण कोणी नाहीये, सगळ्यांमध्ये तमोगुण पण आहेत, सगळं पण आहे. पण ते भगवंताच्या सान्निध्यात, भगवंतांच्या नामस्मरणाने आपण त्यातले जे अवगुण आहेत आपले किंवा तमोगुण आहेत ते आपण बाजूला सारायचे. सात्विकतेने जीवनाचा प्रवास करून भगवंतापर्यंत आपल्याला पोचायचंय, की जेणेकरून परत जन्म मृत्यूच्या फेऱ्यात आपण अटकू नये. अगदी बरोबर, अगदी बरोबर. हे तर खूप सुंदर, म्हणजे तुम्ही तुम्ही तर अभ्यास करता आहात माताजी, त्याच्यामुळे प्रश्नच नाही. पण मला तेच म्हणायचंय, पण तुम्ही या प्रवासामध्ये आलायत, तर मला म्हणजे मग फक्त एवढंच म्हणायचं, की तुमचं ध्येय काय? म्हणजे भगवद्गीता तुम्ही आता आधी अभ्यास करताय, पण तुम्हाला स्वतःमध्ये काय, म्हणजे कुठल्या ध्येयाने तुम्ही हे करताय किंवा असं? ते काय होतंय, भगवद्गीता वाचतोय आपण, भगवंतांचं नामस्मरण करतोय,
त्यामुळे असं होतं की कुठचाही प्रसंग आला ना तर तिथे आपण डळमळीत होत नाही. आपल्याला एक स्थैर्य मिळतं की बाबा चला आज कोण गेलं देवाघरी गेला म्हणून दुःख करायचं नाही. हे कालचक्र आहे त्याप्रमाणे सगळं होतच राहणार. पण हे कधीच होतं ज्या वेळेला आपण नामस्मरणामध्ये असतो, भगवंताच्या सान्निध्यात असतो, त्यावेळेला आपल्याला हे सगळं मिळतं. कुठचाही प्रसंग आला तर त्या प्रसंगाला तोंड देण्याची सहनशक्ती पाहिजे, ती सुद्धा आपल्याला नामस्मरणामुळेच मिळते. आणि म्हणून नामस्मरणाच्या ह्याच्यात राहायचं. बरं, नामस्मरण करायचं म्हणजे असं नाहीये की तुम्ही माळा करत बसा. परमेश्वर सांगतो की मी दिलेलं काम तुम्हाला आहे ते तुम्ही प्रामाणिकपणे करा, पण सायमल्टेनियसली त्यावेळेला तुम्ही माझं की आता काल मी कसं हे पाहिलं होतं त्याच्यात त्यांनी सांगितलं की आपल्याला कोण देतं खायला, तर मी देतो. घरच्या प्रमुखाला वाटतं मी देतो सगळ्यांना, पण नाही, परमेश्वर देतो आपल्याला. तर ही जाण ठेवायला पाहिजे की जे काय आपल्याला मिळतंय प्रकृती तो आणि खोटा जो परमेश्वर, अहंकार आहे आणि ही जी खोटा भ्रम आहे तो त्या भ्रमाचा आणि भोपळा फुटला पाहिजे आणि त्या भ्रमातून कुठला बाहेर आलं पाहिजे. पाहिजे. अगदी बरोबर. माताजी नक्की. खूप छान, तुमचा तर अभ्यासच आहे आणि तुम्ही नाही, छान पुढच्या टप्प्यावर मला आहात. असं वाटतं माझी की नाही, आणि मला असं वाटतं की मी बघते आता म्हणजे ऐकते इकडे, तर मी शेअर याच्यासाठी करते की माझ्या बरोबर जे इतर लोक आहेत त्यांना पण थोडं म्हणून मी बोलत असते की खूप त्यांना खूप पण ते बरोबर. कळावं म्हणून. अगदी म्हणजे आणि ते खूप इन्स्पायरिंग आहे माताजी आणि ते कुठेतरी हा, खूप एनकरेजिंग असतं आणि म्हणूनच मी तुम्हाला खरंय. प्रतिक्रिया की ग्रुपवर सुद्धा तुम्ही कोणी लिहिलं तर नक्कीच ते एनकरेजिंग असेल आणि मी दुसऱ्या ग्रुपवर शेअर करीन की त्या माध्यमातून इतरांना सुद्धा ते इन्स्पिरेशनल होतं माताजी. उद्देश खरंय, एवढाच आहे खरंय. कारण मला कुठल्याही कृष्णाची कृपा आहे की जे माझ्या कडून माझा प्रयत्न आहे, पण ते कुठलंही क्रेडिट देण्यापेक्षा तुम्ही जेव्हा ते अभिप्राय राहाल तेव्हा असं वाटेल की नक्कीच अजून मी 4 लोकांना सांगितले तर त्यांना ते बरोबर आहे, बरोबर. भावना मनामध्ये जागृत व्हावी आणि त्यांनी या मार्गावरती प्रवास करावा. हीच एक नक्कीच. प्रामाणिक इच्छा. त्यामुळे खूप खरंय. सुंदर माताजी आणि नक्की छान. हो, तुमचा अनुभव शेअर केल्याबद्दल धन्यवाद. अंजली हो. माताजी बोला तुम्ही. ताई, जे आपण खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये दुःख मानत राहतो, ऍक्च्युली ते दुःखच नसतं. आपण जर का थोडं मोठं झालं आणि समोरच्यामध्ये पण देव आहे हे जर का जाणलं तर त्याच्या दोषांकडे आपोआप दुर्लक्ष होतं. आणि त्याच्याकडनं मी हे केलंय हे जर आपण म्हटलं नाही तर आपल्या अपेक्षा कमी होतात आणि अपेक्षाभंगाचं दुःखही होत नाही. आणि साहजिकच आपल्या स्वतःला होणारा त्रास, आपण जरी छोटा आपला विश्व असलं तरी त्याच्यामध्ये आपण रमायला शिकतो. अगदी बरोबर. खूप सुंदर छान. माताजी, खूप सुंदर. प्रत्येकामध्ये कृष्ण बघा. की जसं परमात्म्याने सांगितलंय म्हणजे एक ती स्टेज यायला लागते, पण मग प्रत्येकामध्ये म्हणजे तुम्ही समानतेने जगा, तुम्ही कृष्ण प्रत्येकामध्ये बघता, तेव्हा तुम्ही कुणाशी बोलताना 10 वेळा विचार कराल, की आपण यांना हर्ट करतोय, आपण कृष्णाला हर्ट करतोय. म्हणजे ही भावना मनात येणं खूप सुंदर भावना आहे ही आणि मला वाटतं खूप छोट्या-छोट्या या गोष्टीतून आणि या प्रत्येक अध्यायामधून मला खूप आवडलं म्हणजे तुमच्या विचारांमध्ये ही जी प्रगल्भता आणि हे जे विचार बदलतात आणि ह्याला खरोखर ही भगवद्गीतेतलं प्रत्येक अध्याय आणि प्रत्येक श्लोक कारणीभूत आहे. म्हणजे आपण म्हणतोय ना, की त्याचं विश्लेषण इतकं आहे, विवेचन इतकं केलं जातं त्याच्यावरती, की तुम्ही जितकं शिकाल तितकं कमी आहे आणि खूप सुंदर एक विचार. जन्म खूप अपुरा धन्यवाद. आहे. एक जन्म अपुरा आहे. एक जन्म अपुरा आहे. अगदी बरोबर माताजी. अजून हो, कोणाला काही पण शेअर करायचंय? एवढं आहे की आपण योगभ्रष्ट झालो आहोत, त्या लाईनीवर आहोत, तो आज ना उद्या आपल्याला पोहोचवेल एवढी आता गॅरंटी तुम्ही आलेली एकदम आहे. राइट ट्रॅकवर आलेला आहात आता. एक्झॅक्टली. त्याच्यामुळे तुम्ही योग्य मार्ग अवलंबलेला आहे आता आणि आपला कुठेही रस्ता चुकणार नाही. नाही, चुकणार नाही. जसं मी काल म्हटलं, की 10 पावलं पुढे गेल्यावर कुठेतरी 2-3 मागे येतायत, पण पुढे जायचंय. पुढे जायचंय हे ध्येय ठेवलं, हे ध्येय, हे ज्ञान जे मिळतंय ते त्याच्यासाठी, की या ज्ञानातनं मग तुम्ही तुमचा आचार कसा बदलताय. तुमचे विचार तर तुम्ही बदलाल. विचार काय हो माणूस लिहील थोडंफार, पुस्तकं लिहिली आहेत, पण आचरण कुठे आहे? मग ते आचरण बदलायला हे ज्ञानाचा कसा उपयोग करताय, हे फार फार महत्वाचं आहे. आणि मला असं वाटतं ही कुठेतरी जेव्हा जगायला शिकतोय आपण, तर तिथे कुठेतरी मिळालंय. तिथे कुठेतरी तुम्हाला भगवद्गीतेने म्हणजे भगवंतांनी दिलेलं हे ज्ञान की भगवंतांना जो काही आनंद होईल त्याला काही गणतीच नाहीये. आणि म्हणून मी तेच म्हणते की ज्यांच्या आनंदासाठी आपण हे सगळं करतोय इथे, ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता इथे शिकवतेय, ते परमेश्वराचा आनंद हा आपल्या आनंदापेक्षा खूप कैक गुणी आहे. कैक त्याच्यावर गुणिले आहे खरोखर. आणि म्हणूनच त्यांच्या आनंदासाठी आपण हे सगळं करतोय. तर नक्की अजून माया माताजी अजून कोणाला काही शेअर करायला मी अजून 5 मिनिटं घेईन. मला हरकत नाही कारण हे खूप महत्वाचं आहे. मी शिकवणं हे तर आहेच म्हणजे मी सांगतेय. पण हा जो संवाद आपण साधतोय त्याच्यातनं मला खूप आनंद होतोय, की तुमचे विचार कळतायत आणि खूप छान वाटतंय ऐकायला ते.
मी खूप छान बोलल्यात ताई, मला ऐकायलाही खूप छान वाटत होतं. फक्त भगवद्गीता मी शिकताना माझी हीच अपेक्षा आहे की मुखी सतत भगवंताचं नाम असावं आणि आपोआप या थोडं दुसऱ्या गोष्टींचा विसर पडावा आणि भगवंताचं नाम पुढे राहावं. बस बस. तुम्ही जप बाकी करता का याच्यामध्ये माताजी? करता येईल. नामस्मरण हो. करता तुम्ही जप? हो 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 हो. किती माळा करता माताजी? मी आतापर्यंत माळा नाही करायची, असं मनातच मोजून करायची ताई. पण तुमच्याकडे आहे का जपमाळ? हो. माताजी मोजून करा ना, आणि माळेवर मी करा ना सतत माताजी. प्रभुपाद सांगतात की माळेवरती करण्याचं महत्व फार वेगळं आहे. जेव्हा तुम्ही त्या 108 मण्यांवर कराल ना माताजी, तुम्हाला बघा हा. एक वेगळा अनुभव येईल आणि ही माळ जपा. मग तुम्ही 1 माळ जपा, 2 माळ जपा, 3 माळ जपा, जितकं तुम्हाला बघा, तुम्हाला वेळ हे तुम्ही काढण्यावर आहे. अहो हे बघा, नाही, वेळ भगवंत आहे सांगत ताई. नाही तुम्ही 15 मिनिटं करा का 20 मिनिटं करा का 1 तास करा का 5 तास करा. पण तुम्ही जे काही करता आहे ते मनापासून करा आणि वाढवत न्या. बघा, तुम्हाला तुमची ती म्हणजे अनुभव येईल आणि माळ अगदी ना माळेवरती करा. जप कराल तो माळेवरती करा. आता आजपासून सुरू करेल, कारण मी अगदी. चालताना आणि मी तुम्हाला बाबा दाखवलंय तसं कळलंय ना तुम्हाला, की माळ कशी जपायची आहे. त्या दिवशी नव्हती ताई, मी जरा उशिरा जॉईन झाली हे होती. बघा, हे बघा, ही जपमाळ दिसतीये तुम्हाला माझ्या हातात. हो. तर तुम्ही ह्याचं पहिलं बोट आहे ना माताजी, हे सोडायचंय. हा. हा, बरं. त्याला निषिद्ध मानलं जातं आणि हो. पहिला हा जो कृष्णमणी आहे त्याला नाही हा. धरायचंय. तिथे कुठेतरी सुरुवात होते. तिथे कुठेतरी सुरुवात बरं. आपण करतो आणि म्हणून मग या हम्म. 108 मण्यांसाठी दुसऱ्या मण्यापासून तुम्ही अशी माळ पुढे न्यायची. ओके. ठीक आहे. जसं नामस्मरण कराल तसा तसा एक एक मणी पुढे न्यायचा. बरं. बघा, प्रयत्न म्हणजे करून बघा. काही अडचण आली तर मला नक्की ग्रुपवर विचारा. म्हणजे पूर्ण म्हणून झाल्यावर एक मनी सारखं व्हायचं. हा, म्हणजे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हे झालं की हा. एकला झालं. पुढचा मणी, हो तिसरा, हो असं 108 वेळा माताजी. हो हो. ठीक आहे. करेल करेल. तुम्ही करा, प्रयत्न करा. आज 1 माळेपासून सुरुवात करा किंवा मग किती हा. तुम्ही 27 वेळा म्हणताय, कितीही तुम्हाला जमेल तसं म्हणा. पण एकदा माळ हातात घेतली की 1 माळ तरी जपा 108 वेळा. मग त्याला किती मिनिटं लागतात माहितीये माताजी? जर तुम्ही अगदी व्यवस्थित 8 ते 10 मिनिटं, मॅक्झिमम 10 मिनिटं. काहीच हरकत नाही. ते तुम्ही नक्की मला उलट अनुभव घ्या, वाढवायचं नक्की. आहे. आणि मला खात्री आहे बघा, तुम्ही 1 जपल्यानंतर तुम्हाला वाटेल की आपण ही ठेवू नये खाली अजून. म्हणजे मला असं झालंय स्वतःला की आपण जपत राहावी. फक्त कुठेतरी हो. भगवंत सांगतोय की तुझी कर्म पण तुला करायची आहेत. त्यामुळे तू तुझ्या कमिटमेंट्स विसरू नकोस. तू फक्त माझी माळ घेऊन बसू नकोस. मग तू तोंडाने पण एरवी नामस्मरण कर, पण तुझी कर्म पण तू कर. तुझ्या कमिटमेंट्स विसरू नकोस. तर त्याच्यामुळे आपण अशा याने पुढे जातोय. तर खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आणि खूप छान शेअर केल्याबद्दल. खूप छान वाटलं. आपण असंच बोलत राहूया. आता मी पुढे जाते, नाहीतर मग आपलं 13वा 14वा सध्या आहे. तर थोडा वेळ घेईन मी तुमचा आज, पण आपण आज पूर्ण करूयात. तर याने पुढे जाताना एवढंच की ज्ञान आपण जे घेतोय, क्षेत्र, क्षेत्रज्ञ, प्रकृती, पुरुष. जसं मी म्हटलं, क्षेत्र हे सगळं शरीर क्षेत्र आहे आणि मग त्याच्यामध्ये काल आपण कोश बघितले. अन्नमय कोश, प्राणमय कोश, ज्ञानमय कोश, मनोमय कोश आणि विज्ञानमय कोश. आणि हा शेवटचा कुठला कोश आहे? तर जो आपल्याला परमात्म्याचा आनंदमय कोश. तर अशा या कोशांमधून आपण जातो. मग भौतिक शरीराचं सुरुवातीला आपण भौतिक शरीराला जपतो की ज्याला खायला प्यायला घालायला लागतं, झोपायला लागतं, सगळं करायला लागतं. अन्नमय कोश. प्राणमय कोश, श्वासोश्वासावर आपण आपलं नियंत्रण करून त्याच्यावरती त्या कोशात त्या महत्व आहे. त्याच्यानंतर आपण जातो ज्ञानमय कोशामध्ये. ज्ञानमय कोशामध्ये तुम्हाला कसं कळतं की तुम्हाला या गोष्टींचं महत्व कळतं. म्हणजे कसं की त्या दोन्ही, आता मी ती स्लाइड पुढे थोडीशी दाखवते, तुम्हाला हरकत नाही. थोडस ही मनोमाया. तर मन, मग तिथे कुठेतरी कोण येतं? तर मन, बुद्धी, अहंकार. जे आपलं अंतर मन आहे आपण म्हणतो. तर हे जे सटल मन आहे, जे बनलेलं आहे त्या मनाला, मग त्या मनाला कसं नियंत्रित केलं जातं? मन इंद्रियांना कसं नियंत्रित करते आणि बुद्धी मनाला कसं नियंत्रित करते? आणि मग विज्ञानमय तुम्ही अप्लाय कसं करताय? तुम्ही या ज्ञानमयाला, तुम्ही या मनाला नियंत्रण करून पण तुमच्या ज्ञानाचं तुम्ही ऍप्लिकेशन कसं करताय? जसं आपण विज्ञान योगामध्ये शिकलेलो आहोत की मग या विज्ञानमयामध्ये आणि मग तुम्ही या भक्ती मार्गावर कुठल्या मार्गांनी, वेगवेगळ्या मार्गांनी मग या विज्ञानमयाला, या कशा या भक्ती मार्गाला तुम्ही तुमच्या याच्यामध्ये सामावून घेताय आणि कसं तुम्ही या सगळ्याचा सुरुवात कुठे करताय आणि तुम्ही कशी अंमलात आणताय ही गोष्ट, हे महत्वाचं आहे. आणि मग सर्वात शेवटी सच्चित आनंद, हो परमानंद, जे आनंदमय आहे, असा हा आनंदमय कोश की ज्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आणि ध्येय काय आहे तर परमात्म्यानं जाणून घ्यायचंय. आणि म्हणून इथे आपण म्हणतोय आता की मी आता त्या ज्ञानाचे स्पष्टीकरण देईन ज्याचे ज्ञान तुम्हाला शाश्वत साधता येईल.
ब्रह्म, आत्मा, अनादी आणि माझ्या अधीनस्थ या भौतिक जगाच्या कारण आणि परिणामांच्या पलीकडे आहे. भगवंत म्हणतायत हो की भगवंतानी, आता हे तुम्हाला रूप दिसतंय, हे कुणाचं रूप आहे मला सांगा, हे कुठलं रूप आहे? जसं आपण 3 टप्पे शिकलो भगवंतांचे, कुठल्या टप्प्यामध्ये हे भगवंत दिसतायत आपल्याला? ब्रह्मरूप. अरे हे कृष्ण, विश्वरूप नाही ना नाही, हे माताजी? परमात्म्याचं रूप आहे. ब्रह्मरूप बघा तुम्ही, परमात्मा. परमात्म्याचं म्हणजे आपण भगवान रूप हे मनुष्याचं रूप बघतो, बरोबर? तसं भगवंत इथे सांगतायत की माझी ही रूप आहेत की जसं विश्वरूप. आता विश्वरूप मी कुठल्या जवळ सांगितलं तुम्हाला? विश्वरूप कुठल्याच जवळ आहे सांगा? कुठल्या टप्प्याच्या जवळ आहे? ब्रह्म. ब्रह्म. कारण त्याच्यामध्ये प्रकाश, तो प्रखरता, ती भगवंतांची जी प्रखरता आहे की ती अर्जुनाला बघवली नाही गेली, की तेच ते साध्या डोळ्याने अर्जुन बघूच शकला नसता. इतकं ते प्रखर तेज होतं, कुठेतरी ब्रह्मरूपाच्या जवळ होतं. आणि ते इतकं रौद्र आणि इतकं अक्राळ विक्राळ होतं की इतक्या भुजा, इतक्या बाहू, इतकी तोंड, जिभा आणि इतकं ते सगळं बघून अर्जुन घाबरलेला होता की त्याला मग ते जे मनमोहक असं मनुष्याच्या रूपामध्येच तो भगवंताला पाहू इच्छित होता. आणि मग हे दुर्मिळ रूप फक्त केव्हा बघू शकतो? जेव्हा तुम्ही त्या सात्विकतेमध्ये, जेव्हा तुम्ही त्या भक्तिमय मार्गावरती भक्तांच्या, जेव्हा भक्त का विशेष आहेत आणि मगच त्या भक्ताला, त्या शुद्ध भक्तालाच भगवंत त्या दुर्मिळ रूपामध्ये दिसू शकतात. भगवंत म्हणतात की मी हे म्हणजे भगवंतांनी हे निर्माण केलेलं आहे की भगवंत दूर आहेत, जवळ आहेत, अगदी आत आहेत, बाहेर आहेत, सगळीकडे भगवंतांचा वास आहे, भगवंतांचा स्त्रोत हा सगळीकडे आहे. पण भगवंत काय म्हणतात की मी या सगळ्यापासून विरक्त आहे. माझा बाकी मग त्रैगुणांचा सुद्धा माझ्यावरती काहीही प्रभाव नाहीये आणि मी ह्या सगळ्यांपासून अलिप्त आहे. मी माझ्या बीजापासून जरी ही माझ्या श्वासापासून जरी ब्रह्मांड तयार झालेली असली तरी मी या सगळ्यांपासून अलिप्त आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की माझ्या पुढे म्हणजे या भौतिक आकृतीचा, भौतिक प्रकृतीचा माझ्यावरती प्रभाव नाही. मी अकर्ता आहे, मी या सगळ्यांपासून अलिप्त आहे आणि माझ्यापासून जे ब्रह्म, आत्मा, अनादी आणि माझा अधीनस्थ या भौतिक जगाच्या म्हणजे या जगाच्याही पलीकडे आहे ते सगळं. आणि म्हणूनच या मार्गावरून जाताना की मग या जी आपण पराशक्ती बघितली आहे भगवंतांची, की या सगळ्याच्या म्हणजे भौतिक जगाच्या पलीकडे जाऊन ही शक्ती आहे. आणि म्हणूनच हे सगळं जे अनादी रूप आहे आणि अधीनस्थ जे आहे हे सगळं भगवंतांच्या त्या टप्प्यामध्ये की या सगळ्याला पुढे, या सगळ्याला मागे टाकून पुढे कसं जायचंय आणि याच्या पलीकडे जाऊन कुठलं जग आहे, कुठलं लोक आहे ते बघण्याची आपल्याला खूप नितांत गरज आहे आणि कशा प्रकारे आपण त्या मार्गाने वाटचाल करतोय. सर्वेंद्रिया गुणभासानी सर्वेंद्रिया विवरज्जितम असक्तः सर्वभौचक्कैव निर्गुण गुणभोक्तृच. परमात्मा हा सर्व इंद्रियांचा मूळ स्त्रोत आहे, तरीही तो इंद्रिया विना आहे. तो सर्व प्राणी मात्रांचा पालन करता असूनही तो निस्पृह आहे. तो निसर्गाच्या पलीकडे जातो आणि त्याच वेळी तो प्रकृतीचा स्वामी पण आहे. बघा, प्रकृती निर्माण केली आहे पण प्रकृतीचा भाग नाहीये. मूळ स्त्रोत आहे इंद्रियांचा पण इंद्रियांच्या विना आहे. की त्याच्याकडे कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय आणि कुठल्याही या गोष्टीमध्ये परमात्म्याचं शरीर, आत्मा हे वेगवेगळे असे आहेत. हा वेगवेगळे नाहीत, परमात्म्याचा हे सगळं एकत्र आहे. जसं आपला शरीर, आत्मा हे वेगवेगळे आहेत. आपला शरीर, आपण शरीर नाही आत्मा आहोत आणि हाच आपल्यामध्ये आणि परमात्म्यामध्ये हा फरक आहे. आत्मा आणि परमात्मा हाच फरक दाखवतोय. आणि म्हणूनच हा परमात्मा सगळ्या प्राणीमात्रांचा स्त्रोत आहे, मूळ आहे, परंतु त्यांच्यापासून अलिप्त आहे, कुठेही त्यांच्यात अडकलेला नाहीये. तो निस्पृह आहे, तो पालन करता आहे, तो आपला वडील आहेत, ते आपले बीज त्यांनी दिलेलं आहे, पालन करता आहे, परंतु तो या निसर्गाच्या पलीकडेही जातो, परंतु या प्रकृतीचाच तो स्वामी आहे. या प्रकृतीची निर्मितीही तो करतो आणि प्रलयही तोच करतो. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की माझ्या विना म्हणजे मी दूर पण आहे, मी जवळ पण आहे, मी आता तुमच्या अगदी आत पण आहे, बाहेर पण आहे, परंतु काय की कुठल्याही प्रकारची इंद्रिय त्यांना बांधू शकत नाही. कुठल्याही या त्रैगुणांचा परमेश्वरावर कुठल्याही प्रकारचा प्रभाव नाही. आणि मग हे परमसत्य जाणून हे परमसत्य सर्व सजीवांच्या बाहेर आणि आत अस्तित्वात आहे. हलणारे, अचल आणि चल, हलणारे आणि न हलणारे, कारण तो सूक्ष्म जे आत अस्तित्वात आहे, बाहेर आहे, जे चलन आहे, जे चल आहे, चर अचर या सगळ्यामध्ये आहे ते.
कारण तो सूक्ष्म आहे, तो पाहण्याच्या किंवा जाणून घेण्याच्या भौतिक सामर्थ्याच्या पलीकडे आहे. दूर दूर असला तरी तो सर्वांच्या जवळ आहे. तुम्हाला इथे दिसत असेल की भगवंत खूप दूर दिसतात पण आहेत आणि खूप जवळ पण आहेत. की भगवंतांचं नामस्मरण केलं तर ते अगदी आपल्या हृदयात येतो. कुठे लांब त्यांना बघायला जायची गरजच नाहीये. परमात्म्याचं ते रूप आपल्या हृदयामध्ये दिसतंय आपल्याला. पण त्याच्याही पुढे जाऊन, पलीकडे जाऊन आपल्याला भगवंतांशी मनुष्य रूप साधायचंय. त्यांचं ते भगवान रूप आणि त्यांच्या गोलोकामध्ये परमेश्वर बोलवतायत की तुम्हाला या भौतिक बंधनांमध्ये पुन्हा जन्म, मृत्यू, जरा, व्याधीमध्ये यायचं नसेल तर तुम्ही नामस्मरणाच्या यज्ञाने तुम्ही या भौतिक बंधनांपासून तुमची मुक्ती करण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणून त्यांचं पुढे जाऊन सांगायचं असं आहे की परीक्षित महाराजांच्या आईनी, हे चित्र बघाल तर परीक्षित महाराजांच्या आईनी त्यांना ब्रह्मास्त्र लागणार होतं. तर त्यांना ब्रह्मास्त्रापासून धोका होता म्हणून तिने कृष्णाची प्रार्थना केली. पोटात होते तेव्हा परीक्षित महाराज आणि त्यांना धोका होता ब्रह्मास्त्रापासून. परंतु कृष्णाने त्यांना कसं वाचवलंय? कृष्ण त्यांच्या हृदयामध्ये आहेत पण त्यांनी त्यांच्या गर्भात जाऊन म्हणजे तिथेही त्यांचं रक्षण केलेलं आहे. आणि आईच्या नुसत्या प्रार्थनेने, कारण परीक्षित महाराज जे तुम्हाला कथा ऐकली असेल, जसं मी म्हटलं की शुकदेव स्वामींकडे जाऊन त्यांनी नंतर ज्ञान घेतलं की जेव्हा त्यांना शाप मिळालेला होता, असे हे परीक्षित महाराज जे सुरुवातीपासून म्हणजे शेवटी त्यांना शुद्ध भावनेने, तर अशा त्यांच्या आईने जेव्हा आर्त भावना केली, आर्त अशी प्रार्थना केली कृष्णाकडे की माझ्या बाळाला वाचव, तेव्हा त्या बाळाला त्यांनी त्या गर्भामध्ये सुद्धा त्यांचं रक्षण केलेलं आहे. त्यांच्या हृदयामध्ये परमात्मा होते परंतु त्या गर्भात त्यांच्या जवळ जाऊन त्यांनी त्या बाळाचं रक्षण केलेलं आहे. आणि म्हणूनच परमसत्य सर्व सजीवांच्या बाहेर आणि आत अस्तित्वात आहे, हलणारे आणि न हलणारे, कारण तो सूक्ष्म आहे. कारण ते अति म्हणजे त्या गर्भामध्ये असून सुद्धा तो अति सूक्ष्म अशा रूपामध्ये त्यांच्या हृदयामध्ये आहे. तो पाहण्याच्या किंवा जाणून घेण्याच्या भौतिक इंद्रियांच्या सामर्थ्याच्याही पलीकडे आहे. दूर दूर असला तरी तो सर्वांच्या खूप जवळ आहे. असे हे भगवंत हृदयात असून सुद्धा सगळ्यांचं रक्षण करतायत. भगवंत म्हणतायत तू फक्त तुझं कर्म कर, मी तुझं रक्षण करायला आहे, मी तुझी काळजी घ्यायला, मी रक्षण कशाचं करणार आहे पण मी तुझ्या भक्तीचं, कारण तू कुठलीही काम केलंस आणि तू कसाही वागला असतं तसं नाहीये हो. मग भक्तांचं हे विशेष रक्षण आहे. भक्तांच्या भक्तीचं रक्षण केलं जात आहे, भक्तांच्या त्या भक्ती मार्गाचं रक्षण केलं जात आहे. भगवंत म्हणतायत की त्या मार्गावरती तू आहेस, मी तुला तुझा मार्ग दाखवतोय. बॉल इज इन युअर कोर्ट, तुम्हाला ते घ्यायचंय की नाही हे तुम्ही ठरवा, पण नक्की मी रक्षण करायला आहे. मग तुला मी धडू देणार नाही तुझ्या गोष्टीपासून, मग त्याचं मी नक्की काळजी घेईल. आणि हे खूप महत्वाचं आहे. तो सर्व प्रकाशमय वस्तूंमध्ये प्रकाशाचा स्रोत आहे. तो पदार्थांच्या अंधाराच्या पलीकडे आहे, अव्यक्त आहे, तो ज्ञान आहे, तो ज्ञानाची वस्तू आहे आणि ध्येय आहे, तो सर्वांच्या हृदयामध्ये वसलेला आहे. बघा तो सर्वांच्या तो एक लाईटाचा बघा की तो अगदी त्याचा जो स्रोत आहे तो दूर दूर, जसं मी म्हटलं भगवंत सूर्याप्रमाणे आहेत, सूर्याला तुम्ही कुठूनही बघू शकताय, तसं परमात्म्याचा हा प्रकाश, परमात्म्याचा हा स्रोत सर्व दूर पसरलेला आहे. फक्त तुम्हाला तो घेण्याची तुमची इच्छा, परमात्मा भगवंत तुम्हाला हात घ्यायला त्या भवसागरामध्ये तयार आहेत. भगवंत हात देतायत, तो हात दिसतोय का तुम्हाला, ते महत्वाचं आहे. आणि या जन्म मृत्यूच्या भवसागरातून तुम्हाला तरुण नेणार आहेत ते नक्की, पण मार्ग काय तर भक्तीचा असा सुंदर आणि अतिशय गोड मार्ग आहे. आणि अशा या मधुर मार्गावरती तुम्ही स्वतःला मार्गक्रमण करण्यासाठी त्याच्यावर वाटचाल करायची. आता हे भागवतामध्ये फार सुंदर ही आकृती आहे आणि हे सुंदर वर्णन केलेलं आहे आत्मा परमात्म्याचं. खूप सुंदर वर्णन आहे की बघा दोन पक्षी दिसत आहेत हे तुम्हाला. या पक्षामध्ये बघा अशा प्रकारे क्रियाकलापांचे क्षेत्र म्हणजे शरीर, ज्ञान आणि जाणणारे हे मी थोडक्यात वर्णन केलेले आहे. या क्षेत्राला म्हणजे या शरीराला जाणणारे दोन आहेत. मग हे दोन तुम्हाला इथे दिसतायत दोघ जण. एक हा आत्मा आहे जो खाण्यामध्ये मग्न आहे आणि परमात्मा बघतो आहे त्याला, परमात्म्याचं लक्ष आहे. बघा परमात्मा इथेही आहे आणि हा आत्मा त्याच्या खाण्यामध्ये गुंग आहे. दिसतंय का त्याला, लक्ष आहे का, परमात्म्याकडे लक्ष आहे का? आपल्याच तालामध्ये, आपल्याच कर्मामध्ये, आपल्याच ह्याच्यामध्ये गुंग आहे. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. अहो पण इतकं खाण्यामध्ये, आपल्याच गोष्टीमध्ये, जसं मी ती आकृती मला नेहमी आवडते ती, इतकं ते मध, त्या मधमाशांच्या पोळ्यातनं ते मध चाकायला इतका हे झालेलं आहे की लटकतोय, खाली पडला तर साप आहे.
फांदी तुटली तर पडणार आहे, तिकडून उंदीर कुरतडतायत फांदी, सगळीकडनं संकट दिसतायत, भगवंत दिसत नाहीये. मध घेण्यामध्ये की किती मला मग त्या मधमाशा चावल्या तरी चालतील, पण मला ते मध हवंय. किती घेऊ मी, किती नको किती घेऊ, पण भगवंत वरती दिसत नाहीयेत समोर. भगवंत आहेत त्या रूपामध्ये, त्यांच्याकडे लक्ष गेलेलं नाहीये. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की इतकं तुम्ही, की मग त्या पक्षाकडे, या फार सुंदर आकृती आहे आणि भगवंतांचं लक्ष आहे तुमच्याकडे, की तुम्ही कशा प्रकारे या गोष्टी आचरणात आणतायत आणि कशा प्रकारे स्वतःचं परिवर्तन करण्याच्या मार्गावर आहात आणि तुम्ही कशा प्रकारे या नामस्मरणाच्या यज्ञाकडे वळताय किंवा या भक्तीच्या मार्गावर स्वतःला कसं लीन करताय. आणि म्हणूनच या क्रियाकलापांचं की क्षेत्रज्ञ, मग हे क्षेत्रज्ञ दोन आहेत. म्हणूनच की आत्मा आणि परमात्मा, ही सोल आणि सुपर सोल, मग हे परमात्मा आपल्या हृदयातच आहेत, पण ते दिसतायत का, त्यांच्याकडे लक्ष जात आहे का, की आपल्या तंद्रीमध्ये आपण आहोत. आणि म्हणूनच हे स्वभावाची कधी परमेश्वराच्या घेतील स्वभाव, की जेव्हा त्यांना त्यांचं कळेल, की जसं मी तुम्हाला म्हंटल की आपण आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे, अस्तित्व वेगळं आहे, आपण परमात्म्यामध्ये एकरूप होत नाही, आपण वेगळं अस्तित्व आहे आपलं. आपण क्वालिटेटिव्हली परमात्म्यासारखेच आहोत, पण क्वांटिटेटिव्हली की कसंही तुम्ही म्हणाल तर आपण परमात्मा नाही आहोत. की गोवर्धन पर्वत उचलला आहे आणि कुठल्याही गोष्टी केल्या की मी देव आहे असं म्हणायला मोकळं झालं, तसं नाही. तुम्ही अंश आहात, पण तुमच्यावर आहे की त्या अंशाला कसं पुढे न्यायचंय आणि त्या परमात्म्याच्या नामस्मरणामध्ये कसं स्वतःला गुंतवून त्या स्वभावाची प्राप्ती करून घ्यायची आहे. प्रकृती आणि जीव हे अनादी आहेत असे समजले पाहिजे. त्यांचे परिवर्तन आणि पदार्थाच्या पद्धती भौतिक स्वरूपाची उत्पादने आहेत. म्हणजे हे जे 84 लाख आपण म्हणतोय, 84 लक्ष योनीतनं तो जन्म मिळतो आहे आणि म्हणूनच या गुणांच्या प्रभावाने, आणि म्हणून या प्रकृती आणि जीव, मग या प्रकृतीमधील कशा प्रकारे हा जीव राहतोय, तर या त्रिगुणांचा, तिथेच आपण पुढे जातोय. आता 14वा अध्याय हा पूर्ण त्याच्यावरच आहे. आणि मग हे अनादी आहेत हे समजलं पाहिजे. आणि कशा प्रकारे या 84 लक्ष योनीतून जन्म घेतला जातो, कारण आधीच्या जन्मात जो विचार केला जातोय त्या विचारांचाच पुढे जन्म मिळतोय. आणि जरी तो आत्मा एकच असला तरी ती प्रवास त्या सगळ्या योनीतनं केला जातोय आणि मग त्या 84 लक्ष सर्व योनीमधून तो प्रवास केला जातोय. एक मिनिट. आणि मग बघा, कार्यकरण कार्तित्वे हेतुम प्रकृती उच्यते, पुरुषः सुख दुःखना भोक्तते वे हेतुर उच्यते. प्रकृती ही सर्व भौतिक कारण आणि परिणामांचे कारण आहे असेच म्हटले जाते. तर जीव हा या जगातील विविध दुःखांचे आणि भोगांचे कारण आहे. मग ही जसं मी म्हटलं की जसं हे सगळे आलय आहेत तसं हे दुःखालयम आहे. हो, जन्म मृत्यू जरा व्याधी असं हे प्रकृती ही सर्व भौतिक कारण आणि परिणामांचं कारण आहे. आणि मग या दुःखालयामध्ये आणि विविध दुःखांना हा जीव सामोरा जातोय. हा विविध जीव कसा सामोरा जातोय, मग जसं आपण म्हटलं की जसं मी तुम्हाला भरत महाराजांची गोष्ट सांगितलेली की त्या अध्यायामध्ये आपण भरत महाराजांची की कशा प्रकारे तुम्ही त्या 7व्या अध्यायामध्ये की कशा प्रकारे तुम्ही मृत्यू समयी पण परमेश्वराचं नामस्मरण करू शकता. आणि मग फक्त तुम्ही 60-70 झाली आहे आणि आता उघडली आहे भगवद्गीता, आता मी वाचली पाहिजे. अहो पण डोळे दिसतायत का साथ, कानाने ऐकायला येत आहे का हो, तुम्हाला बोलायला खरे दात आहेत का हो तुमच्या तोंडामध्ये, हे बघा. की परमेश्वराची भक्ती करायला तुमची इंद्रिय आहेत का, आधीच आपली इंद्रिय खूप सदोष आहेत. आपल्या सदोष इंद्रियांनी आपण भगवंताला नाही बघू शकत, आपली पापणी नाही आपण बघू शकत, तिथे भगवंताना कसं बघू शकणार आहे. पण भगवंतांचं ते रूप आणि भगवंतांच्या इतकं जवळ जायचं असेल आणि फक्त भगवंतमय आणि फक्त कृष्णाचाच विचार जेव्हा केला जातो आणि परम तत्व हे कृष्ण आहे हे जाणलं पाहिजे. आणि जेव्हा हा आत्मसाक्षात्कार व्हायला लागतो तेव्हा कुठेतरी जाऊन आपण या भौतिक प्रकृतीच्या पलीकडे जाण्यासाठी तयार होतो. नाहीतर मग खातोय आपण मांस मच्छी खातो आहे का त्या 4 गोष्टींचं बंधन आहे. मांस खाऊ नका, दारू पिऊ नका, त्याच्यानंतर जुगार खेळू नका आणि परत स्त्रीशी संबंध ठेवू नका, हे इस्कॉनचे नियम आहेत. हे का नियम आहेत, कारण कुठेतरी ह्या नियमांशी बांधील राहणं जरुरीचं आहे. कुठेतरी त्या आचरणामध्ये तुमच्या चांगल्या निर्मळ गोष्टी आणणं खूप गरजेचं आहे. मांस मच्छी खाताय, डोक्यात तेच विचार, मग हिंस्त्र व्हा पुढच्या जन्मी.
झोपायचं आहे खूप तर झोपा, नग्न व्हायचंय सगळ्या तशाच प्रकारे फिरायचं आहे तर झाडासारखं व्हा, पुढचा जन्म झाडाचा घ्या. जे मनात आणाल तो जन्म मिळेल मग तुम्हाला. परंतु जर नाही अडकायचं या जन्म मृत्यू जरा व्याधीमध्ये आणि कुठल्याही प्रकारचं निस्पृह प्रेम भगवंतांवर करायचंय तर नाही मिळणार या भौतिक जगामध्ये पुन्हा जन्म. आणि मग कुठेतरी त्या मोक्षाच्या मार्गाने नक्कीच वाटचाल केली जाईल. पुरुषः प्रकृतिस्थो हि मुष्टे प्रकृती जनगुणा कर्णमगुण संगोस्य सद असद योनि जन्मसु. भौतिक प्रकृति में, अच्छा ये काय आता हिंदी स्लाइड है, ठीक है सॉरी. भौतिक प्रकृति में जीव इस प्रकार जीवन के तरीकों का अनुसरण करता है, प्रकृति के 3 गुणों का आनंद लेता है. यह उस भौतिक प्रकृति के साथ उसके जुड़ाव के कारण है. इस प्रकार वह विभिन्न प्रजातियों के बीच अच्छाई और बुराई से मिलता है. मग इथे त्रैगुणांचा प्रभाव झालेला आहे आणि मग या त्रैगुणांचा प्रभाव कसा या प्रत्येक सजीवांवर, मग हे प्राणी दिसतायत, वनस्पती दिसतायत की सजीव, मग त्याच्यामध्ये जे सजीव आहे, मग जसं मी तुम्हाला म्हटलं की प्राणी हे बुद्धीच्या पलीकडे, कारण प्राण्यांमध्ये ती प्रगल्भता नसते जी मनुष्यामध्ये आहे. आणि मनुष्यावर का प्रभाव पडतो या त्रैगुणांचा, कारण कुठेतरी त्या बुद्धीच्या माध्यमातून कुठेतरी तो इंटेलिजन्स, ती बुद्धी काम करतीये का, ती बुद्धी मग ती बुद्धी जर प्राण्यांमध्ये असती तर कशाला त्यांनी त्याच गोष्टी केल्या असत्या. जसं मी म्हटलं की स्वतःला मृत्यूच्या खाईमध्ये लोटतायत का, कारण तो इतकी प्रचंड आसक्ती आहे, कारण नाहीये इंद्रियांवर तेवढा ताबा, इंद्रियांवर तेवढं नियंत्रण, आणि म्हणूनच पुढे जातायत त्या गोष्टीकडे. पण कुठेतरी हे विचार करण्याची आकलन शक्ती ही मनुष्याला दिलेली आहे. मनुष्यांची इंद्रिय, मनुष्यांची बुद्धी तेवढी शाबूत आहे. सत्सत विवेक बुद्धी, सत्सत विवेक बुद्धी म्हणजे काय, त्या बुद्धीचा मनावरती असणारा ताबा, आणि त्या मनाला कसं धरलंय, त्या दोऱ्या कशा धरल्यात, हे मनाने इंद्रियांना कसं पकडलेलं आहे, अशा प्रकारे हे सगळं काबूत ठेवणं, नियंत्रित ठेवणं हे फक्त मनुष्याला शक्य आहे त्याच्या, पण त्याच्या त्रैगुणिक प्रभावाच्या पलीकडे जाऊन. आणि मग तो प्रभाव का आहे ते आपण जाणून घेणार आहोत. उपद्रंश मनुमताच नुमंताच उपद्रशं नुमंताच भारत भोक्ता महेश्वरम परमात्मा मेति कैपी उतो देहेस्मिन पुरुषः परः. तरीही या शरीरात आणखी एक आहे, एक दिव्य भोग करता जो भगवान आहे, सर्वोच्च मालक आहे, जो पर्यवेक्षक, परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात, जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. आणि म्हणूनच या परमात्म्याला जाणणं, जसं शेवटची जी पायरी या अध्यायाच्या सुरुवातीला जसं पहिली जर मी तुम्हाला दाखवली, तर पहिला प्रश्न भगवंताला विचारल्यावर ज्ञानाचे ध्येय म्हणजे परमात्मा. हे ज्ञान घेतोय आपण, क्षेत्र काय आहे, क्षेत्रज्ञ काय आहे, क्षेत्रज्ञ परमात्मा आहे. पण ह्या ज्ञानाचं ध्येय आत्मसाक्षात्कार का करायचा आहे, की परमात्म्याला जाणलं पाहिजे या ज्ञानातून. मग ज्ञानाचं ध्येय, ज्ञेय, ज्ञ आणि य, ज्ञानाचं ध्येय हे ज्ञेय पाहिजे, आणि या ज्ञानातूनच परमात्म्याला जाण्याचं आहे. आणि म्हणूनच कुठेतरी आपण या परमात्म्याला जाणण्याचा प्रयत्न करतोय, आत्मसाक्षात्कार करून घेण्याच्या मार्गावरती आहोत. पुन्हा आपण हिंदीतली ही स्लाइड आहे जी परीक्षित महाराज तसं ज्ञान घेतायत. मग पुन्हा ज्ञानाचं महत्व काय आहे. जो व्यक्ति भौतिक प्रकृति, जीव और प्रकृति के गुणों की परस्पर क्रिया से संबंधित इस दर्शन को समझता है, उसे मुक्ति प्राप्त होना निश्चित है. वह अपनी स्थिति की परवाह किए बिना यहाँ दोबारा जन्म नहीं लेगा. म्हणजे का, की ज्यांनी जाणलं आहे की ज्यांनी भौतिक प्रकृती, जीव आणि त्या गुणांच्या परस्पर क्रिया यांचं दर्शन, म्हणजे या गोष्टींना जाणून आणि या गोष्टी रूपातनं या गोष्टींना आत्मसात करून आत्मसाक्षात्कार कसा करायचा. परीक्षित महाराजांना जो शाप मिळालेला होता की तुम्हाला 7 दिवसच असं जगायचंय, त्या जगण्यामध्ये मग मी या जगण्याचं कसं सार्थकी लावू, हे जगणं, हे ऐकण्यासाठी, ते ज्ञान मिळवण्यासाठी ते शुकदेव मुनींकडे गेले. 7 दिवस मिळालेत तर मस्त मजा करून घेऊया, इकडे जाऊया तिकडे जाऊया, सगळ्या भौतिक गोष्टींचा आनंद घेऊया. असं नाही तर मला काय करता येईल की पुढे जाऊन मला पुन्हा या भौतिक जगामध्ये परत यायचं नाहीये. आणि म्हणूनच या जगापासून विरक्ती घ्यायची आहे. या जगामध्ये परत जन्म न घेण्यासाठी ते ज्ञान हवं आहे. आणि म्हणूनच ती ज्ञानी वृत्ती, आणि म्हणून आर्थ अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू ही लोक परमेश्वराच्या भक्तीच्या मार्गावरती लीन होतात. आणि कुठेही मग त्यांचा ढळत नाही भक्ती.
कुठेही त्यांचं कुठेही डोंट गेट फॉल डाऊन, म्हणजे त्यांचा कुठेही काय म्हणतात अधःपतन होत नाही, अधःपतनाला जाऊ शकत नाहीत, कारण दृढ शक्ती, दृढ इच्छा, दृढ निष्ठा हे जपतात. कारण त्या मार्गावरती, त्या टप्प्यांवरती, त्या समाधी मार्गांवरती अगदी थेट समाधीला जाऊन त्या कृष्ण भावनेमध्ये, कृष्ण प्रेमामध्ये स्वतःला लीन होण्याचा प्रयत्न करतात, की जे करतो आहे ते फक्त भगवंतांसाठी करतो आहे. मग हे माझ्यासाठी आहे, मी त्यांच्यासाठी करतो आहे, नाही हो. ही भावनाच कुठेतरी तुम्हाला सुख देणारी आहे, पण मग पुन्हा तुम्हाला ते एन्टँगल्ड, पुन्हा तुम्हाला गुंतवती येते या भौतिक जगामध्ये. ती भौतिक जगामध्येच तुम्हाला गुंतवून ठेवेल. मग त्या त्या कुठेतरी त्या जर टप्प्यावरती यायचं असेल आणि कुठेतरी त्या गोष्टीला अनुसरण करायचं असेल त्या गोष्टींचं, तर ते अनुसरण करण्यासाठी हे ज्ञान. आणि म्हणूनच हे ज्ञानी लोक जेव्हा या अनुसरण करतात आपल्या गुरूंच्या गुरूंकडून ते ज्ञान घेतात, ते अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी मग तुम्ही अगदी योग्य गुरु, या योग्य गुरुचं मार्गदर्शन हे अत्यंत महत्वाचं आहे. या सगळ्या गोष्टींचं एकत्र सांगड घालून तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि मग हे कसं तुम्ही मिळवू शकता, तर काहींना ध्यानाद्वारे, काहींना ज्ञानाच्या संवर्धनाद्वारे, तर काहींना फलदायी इच्छांशिवाय कार्य करून परमात्म्याचा साक्षात्कार होतो. मग या परमात्म्याचा साक्षात्कार होण्यासाठी काय हवंय, हे ध्येय मिळवण्यासाठी काय करू शकतो, तर तुम्ही वेदांचा अभ्यास करून, की साधू पुरुषांनी वेदांचा अध्ययन करून या मार्गाला अवलंबलंय. तसं अष्टांग योग, की या योगाच्या माध्यमातून सुद्धा की ध्यानाद्वारे, मग इतकं ते ध्यान योगाद्वारे इतकं भगवंतांशी लीन होण्याचा प्रयत्न केलेला आहे, की त्या मार्गांद्वारे सुद्धा. आणि नाहीतर मग निष्फळ कर्म, निष्काम कर्मयोग हा तुम्हाला कुठेतरी या परमात्म्याच्या साक्षात्काराजवळ न्यायचा खूप खूप महत्वाच्या पद्धतीने प्रयत्न करतो. आणि अशा या प्रयत्नांद्वारे कुठेतरी तुम्ही आत्मसाक्षात्काराची भावना जोपासू शकता आणि परमात्म्याचा साक्षात्कार तुम्हाला होऊ शकतो. परंतु या गोष्टींची मग ते निष्फळ कर्म केलं तरीही ते शक्य आहे, कारण ते कुठेतरी अकर्माकडे जाते, कुठेही तुम्ही विकर्म करत नाही आहात, तुम्ही निष्फळ कर्म, तुम्ही कर्म ही साधन नाही, तर तुम्ही हे सगळं कर्म जे करताय ते परमेश्वराला अर्पण करताय. कुठल्याही इच्छा नाहीयेत मनामध्ये, की मला हे हवंय, मला ते हवंय, या इच्छा नाही, आणि परमात्म्याला सगळं अर्पण करतात. पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले तरी इतरांकडून ऐकून परमपुरुषाची पूजा करू लागतात. मग मी जसं म्हटलं, की बरेच लोक असतात जे भरकटलेले असतात, की जसं वाल्याचा वाल्मिकी झाला कारण नारद मुनी भेटले त्यांना, मृगारींना पण नारद मुनी भेटले, की ज्या मृगारींचं कायापालट झाला आणि त्यांचं पूर्णपणे मनपरिवर्तन होऊन ते इतके स्वतःला कीर्तन भजनामध्ये त्यांनी, मृगारी ऋषी त्यांचे. तर नारदांनी ह्या सगळ्यांना, की नारायण नारायण, पुढे जाऊन आपण नारदांची कथा ऐकणार आहोत, की नारदांनी किती गुरु म्हणजे अकर्म किती केलेलं आहे आणि कसं प्रत्येकाला या मार्गावरती आणण्यासाठी, भक्ती मार्गावरती आणण्यामध्ये किती मदत केलेली आहे. आणि म्हणूनच मग अशा मार्गावरती परम पुरुषांची पूजा करू लागतात. अधिकाऱ्यांकडून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते जन्म मृत्यूचा मार्गही ओलांडतात. मग अशांनाही शक्य आहे, की ज्यांनी पाप आधी केलेली आहेत परंतु आता तो मार्ग अवलंबला आहे. कारण काय, साधू संग, साधू संग, की संगत चांगली मिळाल्यावर बघा, की जसं त्या वेश्येचा कायापालट होतो, की हरिदास ठाकूरांच्या जरी ती त्यांना त्यांचं मन विचलित करायला आलेली असते, पण बघा तिचंच मन पालटतं आणि ती हे घेते त्यांच्याकडून, आश्रय घेते आणि त्यांच्याकडून ती दीक्षा घेते, की इतकं त्या वेश्येचं मन पालटलेलं आहे. कारण साधू संग, इतका हा साधू संगतीचं महत्वच वेगळं आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे या गोष्टींमुळे सुद्धा परमेश्वराची, परमपुरुषाची पूजा करू लागतात आणि त्यांना आत्मसाक्षात्कार होण्याची त्यांची भावना तयार होते आणि कुठेतरी ते जन्म मृत्यूलाही ओलांडू शकतात. हे भरतांचे प्रमुख हे जाणून घ्या, की तुम्ही जे काही अस्तित्वात पाहत आहात, चालणारे न हलणारे, ते केवळ कार्यक्षेत्र आणि क्षेत्राचा जाणकार यांचा संयोग आहे. की मग हे फील्ड काय आहे, तर मग कुठेतरी हे फील्ड बघा काय आहे, की हे फक्त एक क्षेत्र तुम्हाला आहे. मग ह्या सायंटिस्ट तिथे काम करतायत किंवा मग तुम्हाला हे न हलणारे चालणारं असं हे क्षेत्र आहे. हे फक्त फील्ड, की ज्याच्यामध्ये क्षेत्राचा जाणकार आणि म्हणजे तुम्ही हा जाणकार क्षेत्रज्ञ, आणि मग क्षेत्रज्ञ आणि या क्षेत्राचा असा हा संयोग आहे.
आणि मग कशा प्रकारे शरीराला, आपण शरीर नाही आत्मा आहोत, मग हा आत्मा आणि परमात्मा हे कशा प्रकारे क्षेत्रज्ञ आहेत आणि कशा प्रकारे जाणून आहेत, की मग यांचा कशा प्रकारे संयोग साधून ते आपल्याला आध्यात्मिक दृष्टीने साधायचंय आणि कशा प्रकारे परमात्म्याचा साक्षात्कार करून घ्यायचा आहे. पुढे जाऊन आपण बघतोय, समसर्वेषु भूतु इहन्तः परमेश्वरः विनयस्त्वम् अविश्रान्त अविनाशन्तः या पश्यन्ति स पश्यति यां पश्यति स पश्यति. जो परमात्मा सर्व देहांमध्ये वैयक्तिक आत्म्यासोबत असलेला पाहतो आणि ज्याला हे समजते की विनाशकारी शरीरातील आत्मा किंवा परमात्मा यांचा कधीही नाश होत नाही, तो प्रत्यक्ष पाहतो. की मग या प्रत्येक, जसं मी तुम्हाला म्हटलं की हा जो ब्राह्मण आहे त्याला सगळीकडे परमात्मा दिसतायत, प्रत्येकाला तो समदृष्टीने पाहतोय आणि मग त्याच्या मनामध्ये असं येतच नाही की मी तू आहे आणि मग हा कमी आहे, मग चांडाळ असू दे की प्राणी असू दे की पक्षी असू दे की कोणी असू दे, त्यांना सगळ्या समदृष्टीने बघितलं जातं. आणि मग त्यांचा कधीही आत्मा परमात्म्याचा, की आत्मा कधीही मरत नाही, आत्म्याला जाळू शकत नाही, ओलं करू शकत नाही, सुकवू शकत नाही, असा हा आत्मा आहे ज्याचे आत्म्याचे गुण गुण आहेत ते एवढे सगळे. आणि अशा या आत्म्याचा विनाश होऊ शकत नाही. आत्मा हा एका शरीरातून दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करत असतो आणि हा परमात्माही त्याच्याकडेच आहे, परमात्माही त्याच्याकडेच बघतोय, हा प्रवास आहे त्याच्याबरोबर आणि हा संयोग आहे अशा पद्धतीने. आणि म्हणूनच प्रत्येक गोष्टीमध्ये या अशा या ब्राह्मण म्हणजे अशा या निर्मळ शुद्ध भक्ताला सगळ्यांमध्ये परमात्मा दिसते आहे. जो परमात्मा सर्वत्र आणि सर्व प्राणी मात्रांमध्ये सारखाच असतो, तो पाहतो, तो आपल्या मनाने स्वतःला अधोगती करत नाही, अशा प्रकारे तो दिव्य गंतव्य स्थानाकडे पोहोचतो, जो परमेश्वराच्या धामाकडे पोहोचायचा प्रयत्न करतोय. आणि ज्यांनी सगळ्यांना समान मानलेलं आहे, अशा या सगळ्यांना, की चांडाळ आहे किंवा ऋषी आहे किंवा हा गाय गोरखी आहे किंवा ही गाय आहे, शेळी आहे, सगळ्यांना समान दृष्टीने बघतो आहे. आणि मग तो कुठेतरी आपल्या गंतव्य स्थानाकडे पोहोचतो आहे, तो कुठेतरी आपल्या मोक्षधामाकडे त्याला भक्ती वाटचाल करतो आहे. भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि स्वतः काही करत नाही, हे जो पाहतो तो प्रत्यक्षात पाहतो. की मग आपण शरीर नाही आहोत, आपण आत्मा आहोत, हे प्रत्यक्ष जो जाणतोय की आपण हे जे काही करतोय हे भौतिक शरीर आहे आपलं, पण आपण काय करतोय, तर ड्रायव्हर आहे का त्या गाडीमध्ये, तो ड्रायव्हर असला ती गाडी चालणार आहे हो. हे जो पाहतोय, हे ज्याला कळतंय की आपण शरीर नाही आत्मा आहोत, हे ज्यांनी जाणलं आहे तो आत्मसाक्षात्काराकडे वाटचाल करतोय. आणि जो आपल्याला बघतोय स्वतःला की आपण हे करत नाहीये, तर आपला आत्मा हे शरीर कशाने सजीव आहे, कशाने हे संवेदनाक्षम आहे आणि नसेल तर ते काय आहे, निर्विकार आहे, ते अचेत असं आहे आणि त्याच्यात काहीही नाहीये. मग असा या आत्म्याला जाणणं, आपण कुणाच्या आधारे हे करतोय, ड्रायव्हिंग करणारा आत्मा नसेल तर ती गाडी जाणारच नाही हो पुढे. अशा प्रकारे जे जाणतोय तो परमात्म्याला बघतोय. आणि मग आकाशाची उपमा दिलेली याला, आकाश त्यांच्या सूक्ष्म स्वरूपामुळे, त्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत मिसळत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्मदृष्टीत स्थित असलेला आत्मा त्या शरीरात बसलेला असला तरी शरीरामध्ये मिसळत नाही. जसं आकाश आपल्याला दिसतंय सर्व दूर, पण तुम्ही बघाल ते कुठेही लागत नाही बघा, कुठेही ते मिसळत नाही. की नदीला आपल्याला अगदी अथांग पसरलेलं आपल्याला आकाश दिसतंय, परंतु तुम्ही बघाल तर ते कुठेही असं तुम्हाला जुळलेलं दिसत नाही, कशातही मिसळलेलं नसतं. तसंच प्रकारचा हा आत्मा हा शरीरामध्ये मिसळत नाही. हा आत्मा वेगळा आहे, हा आत्मा आपल्या शरीरापासून वेगळा आणि आपलं शरीर हे शरीर नसून आत्माच आहे, हे जो जाणतो आहे. आणि म्हणून हा आत्म्याशी का, आत्मा हा स्वतंत्र आहे. तुमचं शरीर कितीही बदलू दे, मग तुम्ही लहानपणापासून म्हातारे व्हा, किती व्हा, आत्म्याला फरक पडत नाहीये. आत्मा हा चिरंतन आहे, आत्मा हा सच्चित आनंद आहे, तो आपल्या आनंदातच आहे आणि त्याला आनंदी ठेवा. ओरिजिनली तो खूप आनंदी आहे. मग पुढे जाऊन आपण बघतोय 14व्या अध्याय इथूनच सुरू होतोय की का या आत्म्याला आपण असं धुळीत माखवतोय आणि आपण का त्याला असं करतो आहोत आणि कशा प्रकारे आपण या गोष्टींमध्ये त्याला रमवतो आहोत आणि कशा प्रकारे मग त्या भौतिक गोष्टींमध्ये आपण बांधून घेतो आहोत, हे पुढे जाऊन आपण आता लगेचच बघतोय. म्हणून हा 14वा अध्याय लगेच आपण सुरू करू. हे भरतपुत्रा, जसा सूर्य एकटाच या सर्व विश्वाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे शरीरातील एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करतो. असा हा आत्मा पूर्ण शरीराला प्रकाशित करतो. हा जो आत्मा आपल्या हृदयामध्ये वसलेला आहे, हा पूर्ण शरीराला प्रकाशित करतोय आणि सचेतन करतोय की आपल्या एवढूसा तो सूक्ष्म, इतका सूक्ष्म आहे की आपल्या केसाच्या टोकाच्या एकाच 10,000 इतका सूक्ष्म आहे तो.
नाही दिसत, साध्या डोळ्यांनी आपल्याला दिसूच शकत नाही, पण केवढी त्याची सामर्थ्यता आहे आणि केवढी त्याची सामर्थ्यता की तो अख्ख्या शरीराला सचेतन करतो आहे. आणि म्हणूनच असं हे जेव्हा जाणतोय आपण, तेव्हाच आपण त्या परमात्म्याला पण जाणू शकू आणि तरच आपण त्या ध्येयापर्यंत पोहोचू शकू आणि तरच आपण ते ध्येय गाठू शकू, त्या ध्येयापर्यंत वाटचाल करू शकू. आत्मसाक्षात्काराची ही भावना जोपासायची आहे आणि ती जोपासली तरच त्याप्रमाणे पुढे जाणार आहोत. जे ज्ञानाच्या डोळ्यांनी देह आणि देह जाणणारे यांच्यातील फरक पाहतात, जे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांना वेगळं जाणतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील पाहू शकतात, समजू शकतात, ते परमध्येयापर्यंत पोहोचतात. क्षेत्राला आणि क्षेत्रज्ञांना वेगळं जाणार. शरीर हे क्षेत्र पसरलेलं आहे, पण क्षेत्रज्ञ कोण आहे तर वेगळा आहे, तो आत्मा आणि परमात्मा. याला जेव्हा जाणार तेव्हाच या भौतिक बंधनांच्या मुक्तीच्या प्रक्रियेला सुद्धा समजू शकाल आणि मगच परम ध्येयापर्यंत पोहोचायला होतं आणि मगच या ध्येयाला जाणता येतं. अशा प्रकारे या ध्येयाकडे वाटचाल करण्यासाठी क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ पुरुष जो भगवंत आहे, जो भोक्ता आहे, जो भोक्ता कोण आहे, जो भगवंत आहे. आणि मग ही प्रकृती कोण आहे, ही प्रकृती आपली आई आहे. पण या प्रकृतीमध्ये जसं मी म्हटलं की अगदी सुरुवातीला सांगायचं की कृष्ण म्हणूनच सांगतायत की जसं आपल्याला आपण बाहेर जाताना आपल्याला आई किंवा वडील आपण लहान असताना सांगतात की बघा बाबा तुझे पैसे सांभाळ, हा त्या गाडी चढतोय त्या गर्दीमध्ये अशी पॉकेट मारलं जाईल तुझं, बघ हा, काळजी घे. का काळजी घे? कुठेतरी डेंजर आहे, कुठेतरी धोका आहे. तसंच कृष्ण सांगतायत की तुम्हाला या सगळ्या भौतिक जगामध्ये तू चालतोयस, वाटचाल करतोय, पण ही मोह माया पुढे जाऊन ही जी माया आहे ना, ही भयंकर आहे. आणि म्हणूनच या क्षेत्राला, या क्षेत्रज्ञाला, या आत्म्याला कसं चांगलं ज्ञान द्यायचं आहे आणि या ज्ञानाच्या वाटचालीने कसं ध्येयाकडे पोहोचायचंय, तर या मायेमध्ये अडकू नको. आपण या 14व्या अध्यायात हे अजून विश्लेषण करणार आहोत की या मायेविषयी. मग या मायेविषयी का जाणणार आहोत? कारण त्रिगुणांचा प्रभाव आहे याच्यावरती आणि म्हणूनच कशा प्रकारे आपण पुढे, म्हणून हे पाय मागे खेचले का जातात, 4 पावलं मागे का पडतायत? कारण कुठेतरी अडकतोय, मायेमध्ये अडकतोय, मोहामध्ये अडकतोय. नका अडकू, कारण भौतिक जगाची ती आसक्ती अजून सुटत नाहीये. कृष्ण भक्ती तर वाढवताय, भक्तीच्या मार्गावर आले आहात, पण कशा प्रकारे अजून स्वतःला जोपासायचंय, स्वतःच्या भावना अजून वाढीस लावायच्या आहेत, हे अशा प्रकारे तिथे आपण 13व्या अध्यायाला समाप्त करतोय आणि अर्जुनाचे जे प्रश्न आहेत, क्षेत्र, क्षेत्रज्ञ, प्रकृती, पुरुष, या सगळ्याची ध्येय आणि ज्ञान, या सगळ्याची उत्तरं भगवंतांनी 13व्या अध्यायात दिलेली आहे. आणि मग याच्या सगळ्याचा संयोग होऊन कशा प्रकारे ध्येयाकडे वाटचाल केली जाते आणि आत्मसाक्षात्काराची भावना जोपासून परमात्म्याची जाण ज्यांना मिळते तेच मग या भौतिक सुखाच्या, भौतिक या बंधनातून कुठेतरी मुक्तीच्या मार्गाकडे ते समजू शकतात, त्या मार्गाला समजू शकतात. तर मी आता हे इथेच संपवते. आपण 13 आणि 14वा अध्याय पण आपण सुरू करूया. थोडा वेळ तुम्ही मला आज द्या, आपण नक्की पूर्ण करतोय. आणि 14वा अध्याय हा खूप विश्लेषण आहे, छोटा आहे अध्याय, मी कुठेही पळणार नाहीये, पण नक्कीच माझा प्रयत्न असेल की आपण पूर्ण करूया आज. एखाद दुसऱ्या गोष्टी राहिल्या तर त्या संलग्न आहेत, मी त्या तुम्हाला नक्की सांगेन आणि आपण प्रश्नोत्तर फक्त नंतर घेऊया, बाकी काही. ताई, माया पण त्याचीच निर्मिती आहे, प्रकृती त्याचीच निर्मिती आहे, तर तो आपल्याला अडकवतो का त्याच्यामध्येच? मायेमध्ये अडकत नाहीये, भगवंत अडकवत नाहीये, तुम्ही घेताय अडकून. भगवंत सांगतायत तुम्ही अडकताय, तुमच्यावर आहे. म्हणून परत परत तेच वाक्य म्हणते मी, भगवंत अडकवत नाहीये, भगवंत अलिप्त आहेत त्याच्यापासून. भगवंतांचा काही प्रभाव नाहीये त्रिगुणांवर. सत्व, रज, तम, बघा आपण पुढे जाऊन तुमच्या थोड्याशा या गोष्टींना अजून मिळेल. भगवंत मायेत अडकवत नाहीयेत, ते तुम्हाला अलर्ट करतायत, तुम्हाला सावध करतायत. ते पण ती त्याचीच निर्मिती आहे ना? निर्मिती आहे. भगवंतांनी सांगितलं सगळी माझी निर्मिती आहे. मग कलीमध्ये जसं यमामध्ये, म्हणजे जसं श्रेष्ठत्व आहे तसं तमोगुणांच्या तमामध्ये पण भगवंत आहेत, निर्मिती आहे. भगवंतांनी सत असत सगळं जग तयार केलंय, पण तुम्हाला काय घ्यायचंय माताजी?
तुम्हाला कुठे जायचंय, तुमच्या बॉल तुमच्या कोर्टमध्ये आहे आणि तुम्हाला याच्यातनं काय मार्ग घ्यायचा आहे. माया मोह सगळी प्रकृती आहे हो, भौतिक प्रकृती सगळी त्यांनीच तर आहे. तुम्हाला आता या तुमच्या या गुणत्रय विभागा योगामध्ये ते तुम्हाला अजून क्लिअर होईल ते. पण म्हणजे तुम्हाला म्हणायचंय की मायेमध्ये खेचतोय भगवंत आपल्याला. तो गंमत बघतो तरी सुद्धा असं वाटतं. हा. मदत करतो पण गंमत पण बघतो. मग भगवंतांची तीच तर योजना आहे ना. अर्जुनाला त्यांनी संभ्रमित का केलं? त्यांनीच तर केलं संभ्रमित. पण संभ्रमित करून मार्ग कोण दाखवतंय? भगवंतच दाखवतायत. सगळं प्रयोजन भगवंतांचंच आहे. सगळी सृष्टी आहे, मोह आहे, माया आहे. पण तुम्ही त्या मायेच्या ह्याच्यामध्ये स्वतःला का गुरफटताय? भगवंतांनी निर्माण केलेली, कारण हे भौतिक जग आहे म्हणून तर ते वेगळं आहे ना आध्यात्मिक जगापेक्षा. आध्यात्मिक जगापेक्षा का वेगळं आहे मग भौतिक जग? कारण हे या मोह मायेनी. आणि मग तुम्ही तुमचे तामसी गुण का वाढवताय? तुम्हाला सांगितलं नाहीये की तुम्ही ते तामसी गुण, तुम्ही रजत गुण वाढवा तुमचे. तुम्ही का नाही स्वतःला? म्हणून तर तुम्हाला या नामस्मरणाचा यज्ञ सांगितलंय माताजी. भगवंतांनीच तुम्हाला दिशाही दाखवली आहे ना. जरी मोह, माया, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर हे सगळं आहे, पण तुम्हाला मार्गही भगवंत दाखवतायत. तुम्हाला काय घ्यायचंय? तुम्हाला मोहात अडकायचंय, मग तुम्ही जन्म मृत्यू जरा व्याधी. आपण या भौतिक गोष्टीमध्येच गुरफटलेलो आहोत. मला वाटतं मी प्रयत्न करतेय. तुमच्या शंकेचं निरसन होतंय का थोडंफार? हो, हो. होतंय? आपण या मार्गावर हो, आहोत. हो. आज आपण आता हे गुण बघून तुम्हाला अजून क्लॅरिटी येईल थोडीशी, की कसं करायचं आहे हे. तर आता मी पुढे जातीये लगेच, मग आपण अजून पुढे याच्या. तर आता हा आपण गुणत्रय विभाग योग, की जसं आपण तिथे क्षेत्रज्ञाला जाणलेलं आहे, शरीर काय आहे, आत्मा काय आहे. आणि मग हा आत्मा, खूप सुंदर उपमा देता येईल हो याला. पावसाचा थेंब. पावसाचा थेंब मला सांगा, पाऊस पडतो तेव्हा तो थेंब कसा असतो हो? मला उत्तर द्या, तो थेंब कसा असतो? काय वाटतं त्या थेंबाविषयी तुम्हाला? निर्विकार असतो. निर्विकार असतो, पण किती स्वच्छ असतो तो. हा. मातीत मिसळण्यापूर्वी तो स्वच्छ असतो की नाही? ओरिजिनली कसा असतो तो? पारदर्शी असतो. पारदर्शी असतो, पारदर्शी. स्वच्छ असतो. आणि इतका स्वच्छ असतो की तुम्हाला ते पाणी तुम्ही वापरता, तुम्ही पिता ते पाणी. पण तोच पावसाचा थेंब जेव्हा खालच्या चिखलात मिसळतो तेव्हा काय होतं हो त्याचं? तुम्ही पिता का मग ते पाणी? नाही. कारण ते मातीत मिसळलं हो. तसंच आहोत अहो आपण. आपण मूळ खूप चांगले आहोत. आपण मूळ खूप आपण म्हणतो ना निर्मळ, प्रत्येक कोणी शुद्ध. वाईट म्हणून नाही आलंय, शुद्ध आहोत. पण जेव्हा या भौतिक जगामध्ये आलो आहोत, तेव्हा गुरफटलो आपण. या सगळ्यामध्ये गुरफटलो आणि मग त्याच्यामध्ये सगळं कंटॅमिनेशन झालेलं आहे. सगळा मळ चढलाय, सगळं थर चढलेला आहे, सगळा चुकीचे थर चढलेले आहेत. आणि म्हणूनच हे सगळं याचं प्रभुत्व आहे. आणि म्हणून भगवंत पुढे जाऊन सांगतायत, मी आता 14व्या अध्यायाला सुरुवात करतेय. त्याच्या आधी मला एक दोन छोटी मला 1 सेकंद द्या फक्त. मी तो तात्पर्य जरा काढते. हो, ठीक आहे. तर आता हे चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय. तर पहिला अध्यायाचा पहिला हा श्लोकाचा अर्थ आहे, धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषी मुनींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. हे जाणून मी तुम्हाला परमज्ञान, सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगेन. बघा, भगवंत पुन्हा सांगतायत. भगवंतांनी राजगुह्य ज्ञान, सगळं गुह्य ज्ञान दिलं, राजगुह्य दिलं, गुह्यतम दिलं, राजगुह्य असं दिलं की परमभक्त. अर्जुन परमभक्त कसा होऊ शकेल? शरीर नाही, आत्मा आहोत आणि आत्मा परमात्म्याचा अंश आहे. हे सगळं ज्ञान परमेश्वरांनी हे सगळं गुह्य गुपित सांगितलेलं आहे. ही गुपित सांगून झाली. काय गुपित होती? पण आता सर्वश्रेष्ठ ज्ञान, उत्तम असं उत्तमात उत्तम ज्ञान भगवंत देतायत. आणि मग ते ज्ञान काय आहे? साधू ऋषींनी हे भगवंतांचं ज्ञान आणि हे असं उत्तम ज्ञान साधून वेदांचा अभ्यास किंवा हे अध्ययन करून अतिशय योग्यता अशी प्राप्त केलेली आहे. आणि मग हे ज्ञान कशा प्रकारे घेतलं जातं? आता ते ज्ञान घेण्यामागची सुद्धा बघा जिज्ञासा. मला सांगा, तुम्ही एखादी गोष्ट करायला जाल
तर तुम्ही मला सांगा की एखादी व्यक्ती लग्नाची झालीये आणि हे लग्न करायचं आहे, तर मला सांगा की ते लग्न करायचं आहे ती भावना काय असेल हो? की मला जरा तपासून बघायची की लग्न करून मी काय करू शकेन. अशा याने लग्न केलं जातं का हो? मला सांगा याचं उत्तर. की ते जे तुम्ही मला मला विचारण्याचा उद्देश लक्षात घ्या, की तुम्हाला एखादी ज्ञान घ्यायचं असेल, तर तुम्ही ते तपासून घेण्यासाठी पुढे जाता, तर तुम्हाला ते खरोखर त्या मार्गावरती जायचंय आणि तुम्हाला अवलंबायचंय ते. हे लग्नाचं उदाहरण अशासाठी, की साधी गोष्ट आहे, जेव्हा लग्न केलं जातं, लग्न ही साधी-सुधी गोष्ट नाही. तुम्हाला लग्न करून जबाबदाऱ्यांमध्ये पडायचंय. तुम्हाला लग्न करून लग्न संस्था ही अवलंबायची आहे. एक 2 कुटुंब एकत्र येतात, जबाबदारीचं आयुष्य जगायचंय. मग तुम्ही ते असं म्हणाल का हो, की "हां, जरा बघूया लग्न करून मी काय करू शकतोय? की लग्न करून काय होतं ते तर बघू." हे जे तपासून बघण्यासाठी ज्ञान किंवा तपासून बघण्यासाठी गोष्ट करणं, हे खूप चुकीची वाटचाल आहे. तसंच भगवद्गीतेमध्ये तुम्ही बघूया तरी एवढं काय दिलंय, काय तपासून तुम्ही त्या ज्ञानाला पडताळून का बघताय? तुम्ही त्या ज्ञानाची तपासणी करण्यासाठी शिकणं हे खूप चुकीचा मार्ग आहे हा. तुम्हाला ते ज्ञान हवं आहे. तुम्हाला ते ज्ञान अवलंबायचं आहे आणि मग तुमचं ते ज्ञान अवलंबायचं ध्येय काय आहे? जसा प्रश्न मी तुम्हाला विचारला, की का घेताय तुम्ही भगवद्गीतेचं ज्ञान मग? काय ज्ञान घेण्याचा तुमचा उद्देश काय आहे? तुमचं ध्येय काय आहे? जसं तुम्ही सगळे म्हणालात. की मग कुणाला जीवन कसं जगायचंय, कुणाला हे आपण का आलोय या भौतिक जगामध्ये हे बघायचं आहे, की मग पुढे जाऊन मला काय वाढून ठेवलंय हे बघायचंय किंवा मी कशा मार्गाने, कशा संकटांना तोंड देऊ आणि कसं नामस्मरणाचा मार्ग अवलंबू, कसं मी कृष्ण भक्तीमध्ये स्वतःला लीन करू, कसं मी कृष्णाला परमश्रेष्ठ जाणून घेण्याचा प्रयत्न करू, या सगळ्या गोष्टी. मग हे तुमचं ध्येय आहे. मग हे तुमचं ज्ञान मिळवल्यावर घेण्याचं ध्येय आहे आणि म्हणून हे तुम्हाला चित्रात दिसत आहे ते योगेंद्र आहेत, हे सप्त ऋषी आहेत आणि हे सप्त ऋषी इतके शुद्ध आहेत. हे कुणाचे हे राजाचे मला वाटतं ऋषभदेवाचे हे पुत्र. हे ऋषभदेवाची 7 ऋषी हे पुत्र आहेत आणि यांची कथा भागवतामध्ये अशी आहे, की यांना इतकं ज्ञान आणि हे इतके पवित्र यांचं वास्तव्य, की कुठेही यज्ञ असताना आणि एक असताना, की ते स्वतः तिथे अर्पण स्वतः तिथे प्रकट होऊन तिथल्या त्या गोष्टीला, तिथल्या त्या ज्ञान किंवा यज्ञ चालू असणाऱ्या गोष्टीला इतकं पावित्र्य आणायचे, की त्यांच्या नुसत्या येण्याने आणि त्यांच्या नुसत्या म्हणण्याने की या 7 योगेंद्रांच्या येण्याने ती गोष्ट ही पवित्र शुद्धता आणि इतकं त्यांना इतकं सामर्थ्य होतं त्यांचं, इतकं ज्ञानाचं सामर्थ्य होतं आणि इतकं त्यांनी स्वतःला इतकं तयार केलेलं होतं. असं या योगेंद्रांची कथा आहे. भागवतामध्ये खूप डिटेलमध्ये आता नाहीये ती, परंतु हे यज्ञ याग जिथे चाललेले असतात, तिथे हे स्वतः प्रकट होऊन या यज्ञामध्ये स्वतः मंत्र म्हटले जातात आणि स्वतःहून स्वतःची जी त्याच्यात यज्ञात आहुती दिली जाते, या प्रकारे की राजा तो आनंदीला आहे, की त्याच्याकडे ज्यांच्याकडे यज्ञ होऊन ते जे प्रकट होतात तेव्हा अत्यंत भाग्यवान असे मानलं जातं, की हे सप्त योगेंद्र इथे जागृतपणे प्रकट होतात. अशी ही श्रेष्ठ आणि अशा प्रकारे हे ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान भगवंत आता देत आहे. Sorry. या ज्ञानात स्थिर होऊन व्यक्ती दिव्य स्वरूपाला प्राप्त करू शकते. जो माझ्या स्वभावासारखा आहे अशा प्रकारे स्थापित केले आहे की सृष्टीच्या वेळी मनुष्याचा जन्म होत नाही किंवा विघटनाच्या वेळी त्रास होत नाही. आता कशा प्रकारे बघा की मनुष्याला कुठल्या गोष्टीतून जायचं आहे, तर आता जसं आपण म्हणतो की आनंद, दुःख आणि आता जसं की हे दुःखालयम आहे आणि मग या भौतिक जगामध्ये आपल्याला जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या गोष्टींना सामोरं जावंच लागतं. जेव्हा भौतिक जगामध्ये जन्म घेतला जातो, तेव्हा या त्रासामधून जावं लागतं. पण हे चित्र दिसतंय इथे तुम्हाला. तर अशा प्रकारे जेव्हा ज्ञान आणि या गोष्टींचं की व्यक्ती दिव्य स्वरूपाला आणि मग वैकुंठ लोकाला, कुठेतरी गोलोकाला, कुठेतरी या दिव्य प्रवासाला सुरुवात करू शकते, की जिथे मग जन्म की मग या भौतिक प्रकृतीमध्ये जन्म होत नाही किंवा कुठलाही त्रास होत नाही, की जिकडे सगळीकडे आनंदच आनंद आहे. आणि मग हे तुम्ही वैकुंठात बघताय की इथल्या स्त्रिया इतक्या सुंदर बांधेसूत, मग जसं भौतिक जगामध्ये की मग कुणाचं कोणी काळं आहे, कोणी गोरं आहे, कोणी जाडं आहे, कोणी बारीक आहे, म्हणजे हे सगळे भौतिक जगाचे आहेत. कोणी वाईट उद्देशाने मी सांगत नाही,
पण हे भौतिक जगाचंच एक विशेषता आहे. तसं आध्यात्मिक जगाची काय आहे, वैकुंठ गोलोकामध्ये की आनंदी आनंद आहे. तिथे दुःखाला जागाच नाहीये हो. जिथे आनंदी स्त्री पुरुष हे फक्त कृष्णमय भावनेने कृष्णामध्ये लीन आहेत, कृष्णाच्या भक्तीमध्ये लीन आहेत आणि जिथे फक्त आनंदच आहे. आणि म्हणूनच तिथे मनुष्याचा जन्म नाही, तर तिथे अगदी आनंद प्रकट होत असतो. जिथे सूर्यचंद्र म्हणजे भगवंतांचे नयन आहेत दोन्ही, की जिथे सूर्यचंद्राची गरजच पडत नाही, दिव्य तेज आहे. असं हे गोलोकाचं चित्र. आणि जिथे फक्त आनंद असतो, जिथे दुःखाला जागा नाहीये. कारण या भौतिक जगामध्ये बघा, मनुष्याला आनंद झाला तरी कुठेतरी मनामध्ये असं हे असतं, की बापरे मला आनंद होतोय, पण पुढे काय वाढून ठेवलंय? पुढे काय दुःख आहे? हे म्हणजे तो त्या आनंदाला सुद्धा उपभोगू शकत नाही पूर्णपणे. कारण कुठेतरी ते शाश्वत नसतं. कुठेतरी ते अशाश्वत असतं हो. कुठेतरी ते क्षणभंगूर असतं. पण हेच नाही, पुढे जाऊन वैकुंठ, पुढे जाऊन या लोकामध्ये जेव्हा तुम्ही मोक्षाची तयारी करताय किंवा तुम्हाला परत या जगामध्ये यायचं नाही, तेव्हा अशा जगामधले तुम्हाला जायला मिळेल, की जिथे सूर्य वाट बघतोय, भगवंत वाट बघतायत आणि सांगतायत, की इथे फक्त आनंद आहे. आणि मग तुम्हाला ते शाश्वत आनंद आहे हो तो. परम आनंद आहे तो, सच्चित आनंद आहे. जसा परमात्मा आहे तसा या परमात्म्याचा आनंद आहे. आणि म्हणूनच पुढे की कशा प्रकारे मग, की सर्व योनिषु कौंतेय मूर्तयः संभवन्ति यः तासाम ब्रह्म महाड योनीत अहम बीजप्रदाः पिता. ही भौतिक प्रकृती आपली माता आहे आणि हे आपले पिता आहे. ब्रह्म आपली माता आहे. आणि एक सेकंद ना जरा, सॉरी, क्षमस्व. तर भौतिक सृष्टी ही आपली माता आहे आणि कृष्ण आपले पिता आहेत. बघा की इथे आपल्याला भगवंत सांगतातच आहेत, जसं आधी पण सांगितलेलं, की भगवंतांच्या श्वासातून ब्रह्मांड झालेली आहे. आणि भगवंतांनी जसं हे गोलोकाची निर्मिती केलेली आहे, गोलोकामध्ये भगवंत आहे, तसं या सृष्टीची निर्मिती कोणी केली आहे, तर ब्रह्मांनी केली आहे. त्यांच्या कमळा, त्यांच्या बेंबीतून कमळ उगून त्याच्यावर ब्रह्मा बसलेले आहेत आणि त्यांच्या हातामधून बघा सृष्टीची निर्मिती झालेली आहे. असे हे भगवंत पिता आहेत आणि माता आहे. ही भौतिक प्रकृती आपली माता आहे. आणि मग जर भगवंतच पिता आहेत, तर काय ही भांडणं, काय या जगामध्ये आपण, की मग हे नकोय, माझं आहे, तुझं आहे, मग या सगळ्या देशादेशांमध्ये आणि सगळ्यांमध्ये वैर असणं, मग हे न्यूक्लिअर बॉम्ब तयार करतायत, हे फेकतायत, हे यांना मारतायत, युद्ध करतायत. अहो, जर जाणलं की आपण सगळे एकाच पित्याची मुलं आहोत, तर कुठून येणार आहे हे सगळं? कुठून या सगळ्या गोष्टी उत्पन्न होणार आहेत? पण हे जाणायला तो साक्षात्कार होणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच बीजदाता हा पिता आहे. बीजदाता पिता आपला परमेश्वर, परम हा आपले परमात्मा आहेत, हे जाणलं पाहिजे. आणि या भौतिक प्रकृतीची ही माता आहे. जरी त्यांनी मटेरियल, जरी हे भौतिक जग त्यांनी निर्माण केलेलं असलं, तरी ते अव्यक्त, जसं मी म्हटलं, की या अव्यक्त काय आहे, मग ह्या मातेवरती, म्हणजे मातेचं मुलांवर प्रेम असतं, तसं भौतिक जगामध्ये अडकून ठेवलेले, की परंतु परमेश्वर काय सांगतायत, की जे बीज पित्याने दिलेलं बीज आहे, या पित्याला पिता सांगतोय की सगळी माझीच मुलं आहेत. मग तिथे कुठेतरी जाऊन कुठेही दोष, कुठेही कोणामध्ये युद्ध नको, कुणामध्ये काही भांडण नको. आणि का का या गोष्टींचा द्वेष आणि असं असावं? कारण हा बीज देणारा हा पिता एकच आहे आपल्या सगळ्यांचा. हे जाणणं, हा आत्मसाक्षात्कार होणं, ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. ही एक आधीची स्लाइड त्याच्यात रिपीट झाली. आता आलोय आपण या गुणांवरती, की जो हा अध्याय याच्यावरती फोकस आहे, की मग सत्वम राजस तम इति गुणः प्रकृती संभवः निबद्धन्ति महाभावो देहे देहिनम अव्ययम. भौतिक प्रकृतीमध्ये चांगुलपणा, उत्कटता आणि अज्ञान या 3 पद्धतींचा समावेश होतो. जेव्हा जीव निसर्गाच्या संपर्कात येतो, तेव्हा तो या पद्धतींनी ग्रस्त होतो. म्हणूनच मी पावसाच्या थेंबांचं उदाहरण दिलं, की पावसाचा थेंब हा अत्यंत निर्मळ आणि स्वच्छ असतो, जो तेव्हा या मातीमध्ये मिसळण्याआधी, चिखल लागण्याआधी तो अत्यंत स्वच्छ असतो. तसं या भौतिक जगामध्ये भगवंत या भौतिक जगामध्ये त्यांनी निर्माण केली आहे. जसं माताजींनी सांगितलं, की आपण माया निर्माण केली आहे. जसं हे तिघी जणी आपल्याला दिसतायत, या तिघी जणी आपल्याला मोह, माया, काम, क्रोध, मोह, मत्सर, त्याच्यामधले मोह, माया, मद, हे सगळ्या या त्यांनी आपल्याला बघा कसं कठपुतलीसारखं नाचवतायत.
पण भगवंतांचं आपल्यावरती त्यांच्यावरती नियंत्रण नाहीये. तर भगवंत आपल्याला या गुणांचं ज्ञान देतायत आणि भगवंत या ज्ञानाद्वारे सांगतायत की तू ह्या स्वतःला गुंतवून घ्यायचंयस की नाही घ्यायचंयस. आणि मग म्हणूनच तू शुद्ध आहेस, तू मनाने शुद्ध आहेस, पण तुला हे या गोष्टी कशा अवलंबायच्या आहेत आणि कशा प्रकारे तू स्वतःची वृद्धी, स्वतःला वृद्धिंगत करू शकशील आणि स्वतःला कशा प्रकारे की या 3 पद्धतींचा, की सत्व, रज आणि तम या गुणांचा प्रभाव तुझ्यावरती आहे आणि तो प्रभाव तुला कशा प्रकारे आणायचा आहे आणि तू कशा प्रकारे स्वतःला त्या साच्यामध्ये बांधून घ्यायचंय, कुठल्या वृत्तीच्या, हे परमेश्वराने तुमच्यावर सोडलंय. तत्र सत्वं निर्मलतत्व प्रकाशकम अनामयम सुखसंगेन वदनाती ज्ञानसंगेन चानघा. हे पापरहित चांगुलपणाची पद्धत इतरांपेक्षा शुद्ध आहे, प्रकाशमय आहे आणि ती सर्व पापी प्रतिक्रियांपासून मुक्त करते. त्या स्थितीत असलेले ज्ञान विकसित करतात, परंतु ते आनंदांच्या संकल्पनेने बधील झालेले, बांधले गेलेले असतात. हे झाले सत्वगुण. सात्विक, तत्र सत्वम, की सात्विक गुणाचा माणूस हा काय असतो, की नक्कीच तो चांगलं कर्म करतोय, त्याची पद्धत पापरहित आहे, तो कुठलेही विकर्म करत नाहीये, त्याच्या मनामधली भावना पापरहित आहे, चांगुलपणा अवलंबला आहे त्यांनी, तो इतरांपेक्षा शुद्ध आहे, प्रकाशमय आहे, सर्व पापी प्रतिक्रियांपासून तो मुक्त आहे आणि त्यांनी ज्ञान विकसित करण्याची कास बांधलेली आहे. परंतु काय, परंतु तो तरीही तो या भौतिक प्रकृतीशी बांधला गेलेला आहे. कारण का, कारण तो स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी हे करतोय, स्वतःच्या आनंदासाठी करतोय, म्हणून तो कुठेतरी याच्यात पुन्हा गुरफटला गेलेला आहे. जरी तो सात्विक आहे तरी पण कृष्ण भावना आलेली नाहीये, भक्तीचा मार्ग नाही अवलंबलाय अजून, ती सात्विकता अकर्माकडे जात नाहीये अजून, तोपर्यंत तो भौतिक प्रकृतीशी बांधलेला आहे आणि म्हणूनच तो कुठेतरी पुन्हा त्याची अधःपतन होण्याची खूप शक्यता आहे. ज्ञानाने तो संपन्न आहे, परंतु तो कुठेतरी स्वतःच्या इंद्रिय तृप्तींशी अजून बांधला गेलेला आहे. आता रजगुण बघा. राजो रागातमकम विद्धि तृष्ण संग समुद्भवम तन निबधनांती कौंतेय कर्म संगेन देहिनम. हे कुंतीच्या पुत्रा, अमर्याद इच्छा आणि आकांक्षा यातून उत्कटतेचा जन्म होतो आणि त्यामुळे तो भौतिक फलदायी कार्यांना बांधील असतो. आपण कोण आहे तो सगळे, आपण रजगुणांमध्ये आहोत सगळे, कारण आपण बांधले गेलेले आहोत आणि आपल्या या अमर्याद इच्छा, हे पण हवंय, ते पण हवंय, हे पण, ते पण द्या, ते पण द्या, सगळं पाहिजे. आणि मग या आकांक्षा, कुठेतरी अपेक्षा आहेत, मी हे करतोय म्हणून मला पण त्यांनी ते केलं पाहिजे, मी त्याला एवढे पैसे दिलेत, मला त्यांनी तेवढे दिली, मदत केलीच पाहिजे, मी त्याला तेवढा गोष्टींना मदत करतोय, तेवढ्या मला परत मिळाल्या पाहिजे, ही अपेक्षा आहे. कुठेतरी सगळं बांधलं गेलेलं आहे, ही रजगुण आहे हा. कुठेतरी या अपेक्षांचं ओझं आहे आणि मग ती उत्कटता आहे मनामध्ये, एक्साइटमेंट, आणि मग ती कुठेतरी रज भावना आहे, रजयुक्त भावना आहे आणि मग त्यामुळे सगळ्या या भौतिक फलदायी कार्यांना मग कुठेतरी फक्त सकर्म, कुठेतरी फक्त सकर्म की सकाम कर्म केलं जातं, की मला याच्यातून काहीतरी पाहिजे आहे, अशी ही रजोगुण आहे. आणि मग तमोगुण. तमस्त्वना ज्ञानजं विद्धि मोहनम सर्वदेहिनां प्रमादलस्य निद्राभिस्तन निबधनाति भारत. हे भारता पुत्र, अज्ञानामुळे सर्व जीवांचा भ्रम होतो. या वृत्तीचा परिणाम म्हणजे वेडेपणा, आळशीपणा आणि झोप, जे बांधल्या गेलेल्या आत्म्याला बांधतात. कंडिशन म्हणजे हे बद्ध आत्म्याला बांधून ठेवतात. कारण का, कारण बघतोय कितीही 11 वाजता झोपतोय, 12 वाजता झोपतोय, 1 वाजता, 2 वाजता, केव्हा पण उठतोय, 12ला उठीन, 1ला उठीन, केव्हा पण जेवेन, केव्हा पण झोपेन, काही बंधन नाहीत, अगदी बंधनाच्या खूप पलीकडे गेलंय. आणि मग कुठेतरी फक्त अंधकार आहे, फक्त तो वेडेपणा, मूर्खपणामध्ये जगायचं, अज्ञानामध्ये जगायचं, की सगळं झोप, मग मला झोप हवी आहे. झोप का हवी आहे, कारण मला इंद्रियांना झोपवायचंय आणि मला का मग व्यसन करायचंय. सगळं जे अंधकारामध्ये खेचतंय, सगळं हे तमोगुण, हे सगळे अंधकारामध्ये मनुष्याला खेचतायत आणि मग कुठेतरी या तमोगुणांनी
ऱ्हास होतोय आणि अधःपतनाला मनुष्य जातोय. सत्वं सुखे संजयन्ति राजः कर्मणि भारत ज्ञानम आवृत्य तू तमः प्रमादे संजयत्य उता. चांगुलपणाची पद्धत एखाद्याला आनंदासाठी त्याला कृतीचे फळ आणि अज्ञानामुळे वेडेपणाची स्थिती असते. बघा, याला काय, तर हा सात्विक गुणामध्ये आहे तर त्याला आनंद, कारण त्याला सात्विकतेमुळे वैकुंठामध्ये वास मिळून तो आनंद मिळेल. त्याच्यानंतर याला उत्कटतेने त्याला कृतीचं फळ मिळेल, त्याला तिथल्या तिथेच त्याच्या कृतीचं फळ मिळेल, की तो जे वाईट वागतो आहे त्याचं फळ त्याला मिळेल. आणि या गोष्टीला तर काय, नरकामधल्या सुद्धा यातना नाही, तो अज्ञानामुळे अक्षरशः वेडेपणाची स्थिती आहे. आणि म्हणूनच मग ती कुठेतरी आपण म्हणतो ना क्रूर भावना आणि कुठेतरी अगदी प्राण्यासारखं वागणं आणि कुठेतरी फक्त आपण म्हणतो ना म्हणजे मनुष्यातली मनुष्य भावना मेली आहे, की हा किती अमानुष वागतोय आणि किती प्राण्यांसारखा क्रूरतेने वागतोय, कारण प्राण्यांमध्ये ती भावना नसते. मग आपण बघू की कुत्रा, मांजर या पाळीव प्राण्यांमध्ये ते तुम्हाला किती इमानदारी दिसते, परंतु जे हिंस्र प्राणी आणि मग ती कुठेतरी ती फक्त तमोवृत्ती आणि मग ती सगळ्या अज्ञानामुळे या वेडेपणाच्या स्थितीला की काय त्याच्यामधून परिणाम साधले जातात आणि मग त्या साधेपणाला मग याचे परिणाम अजून कसे होतात. हे भरता पुत्र, चांगुलपणाला हरवून कधी कधी उत्कटतेची पद्धत ठळक होते. चांगुलपणाला हरवून बघा, चांगुलपणा सात्विक गुणाला सात्विक आहे, पण तो कुठेतरी जर बांधला गेला, मोहाने जखडला गेला, की माझी इंद्रिय तृप्तीसाठी मी हे करतोय, मी सगळ्या चांगल्या गोष्टी करतोय, पण तो पुन्हा त्या भौतिक गोष्टींना बांधला गेला तर कुठेतरी त्याचा प्रभाव हा उत्कटते. मग मला हे अजून हवंय, मला हा आनंद अजून हवाय, मला हे अजून मिळवायचंय. मग ती अपेक्षा, त्या भावना कुठेतरी रजोवृत्तीकडे नेतात, उत्कटतेकडे नेतात आणि कधी कधी चांगुलपणाची पद्धत उत्कटतेचा पराभव पण करू शकतो. मग कधी कधी वाईसी वर्सा, हाच चांगुलपणा कधी कधी तुम्हाला या उत्कटतेपासून बाहेर पण काढू शकतो, पण त्याच्यासाठी तुमच्या इंद्रियांवर तुमचा ताबा असणं, त्याच्यासाठी तुम्हाला त्या शुद्ध प्रक्रियेमध्ये स्वतःला खूप चांगल्या प्रकारे तावून सुलाखून तयार करायला लागतं. मग त्या सात्विक तत्वाला पूर्णपणे अवलंबायला लागतं, तरच कुठेतरी तुम्ही त्या उत्कटतेचा पराभव करू शकाल. आणि इतर वेळी अज्ञानाची पद्धत चांगुलपणा आणि उत्कटतेचा पराभव. बघा की कसे तिघ एकमेकांशी बांधले गेलेत. पुढचं चित्र अजून छान आहे, कसे ओढतायत बघा, की सगळे खेचतायत, रस्सी खेच आहे, त्याच्यात कोणाचा तमोगुण. म्हणून मी म्हंटल की परमेश्वर सांगतायत की तू स्वतःचं रक्षण का कर, कारण ही मोह माया, ही माया आहे. माताजी मी सांगते, रेज हँड केलाय, मला एक 15 मिनिटं द्या, आपण अध्याय संपवतोय, कारण हा खूप मोठा नाही आहे. तर ही कुठेतरी माया, ही कुठेतरी आहे, तर तू सावध राहा. तमोगुणी लोक आहेत जगामध्ये आणि ही तमोगुणी लोक खेचतायत तुला. मग तुझ्या सात्विकतेचा आणि उत्कटतेचा दोन्हीचा पराभव आहे. मग तू तुझ्या तमोगुणांवर विजय मिळवू शकत नाहीस. तुझा तमोगुण पूर्णपणे तुला अगदी अधःपतनाला नेणार. आणि मग संग, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी कारणीभूत आहेत. कुणाच्या संगतीत आहात तुम्ही, कुणाचा तुमच्यावर प्रभाव आहे, कुणाने इन्फ्लुएन्स होऊन तुम्ही त्या गोष्टी करतायत. मग तुम्हाला त्या तमोगुणांकडे, की हा दारू पितोय म्हटल्यानंतर अरे ते दारू पिणं म्हणजे काय, स्टेटस सिम्बल आहे, मला केलंच पाहिजे, मग प्या, दारू प्या, सगळं करा, वाईट गोष्टींच्या नादाला लागा, की चालले तुम्ही खाली, तुमचा ऱ्हास होतोय, अधःपतन होतंय, मग करा, वाईट गोष्टीच करा. मग ते तुम्हाला स्टेटस वाटतंय, सिम्बल स्टेटस वाटतंय का काय वाटतंय, पण ते तुम्हाला कुठे नेतंय, कुठल्या भावनेकडे नेतंय हे तरी लक्षात येतंय. हे महत्वाचं आहे. आणि अशा प्रकारे वर्चस्वासाठी नेहमीच स्पर्धा असते. आणि मग ही स्पर्धा आहे कुणाचं वर्चस्व, सात्विकतेचं, राजसिकतेचं का तामसिकतेचं. मग तामसी तो खेचतोय बघा, सर्वात जास्त तामसी वृत्ती खेचतीये. कारण तुम्हाला माहितीये चांगुलपणा यायला वेळ लागतो, वाईट वृत्ती यायला वेळ नाही लागत, चुकीच्या गोष्टी अवलंबायला वेळ नाही लागत. इमिजिएटली आपण चांगलेपणा बांधून ठेवायला वेळ लागतो, चांगल्या गोष्टी जपून ठेवायला वेळ लागतो, पण वाईट गोष्टी अवलंबायला येऊ आपण, की चला हे म्हणतायत ना चाललोय, तो भौतिक गुण आणि तो अतिशय अधःपतनाला नेण्याला कारणीभूत असतो. जेव्हा शरीराचे सर्व दरवाजे ज्ञानाने प्रकाशित होतात तेव्हा चांगुलपणाचे प्रकटीकरण अनुभवता येते. शरीराचे दरवाजे आहेत, 9 गेट्स आहेत शरीराचे, 2 डोळे आहेत, कान आहे, नाकपुडी आहे, तोंड आहेत, पोटामधले ती सगळी गुदद्वार, हे सगळं धरून आपली 9 गेट्स आहेत शरीरामधली. 2 2 2 2 8 आणि गुदद्वार 1 9, हे आपले जेनायटल्स आहेत. या सगळ्यांना धरून
हे आपली 9 गेट्स आहेत. ती 9 गेट्स जेव्हा ज्ञानाने प्रकाशित होतात, चांगल्यापणाच्या भावनाने प्रकाशित होतात, तेव्हा चांगुलपणाचं प्रकटीकरण अनुभवता येतं. मग डोळ्यांनी चांगलं बघा, कानांनी चांगलं ऐका, तोंडाने चांगलं बोला. काय खाल ते सात्विकतेने चांगलं खा, की जे तुम्ही चांगल्या गोष्टींनी मग जेव्हा अगदी तुम्ही म्हणाल की जी काय इंद्रिय तृप्तीसाठी किंवा जी आपण म्हणतो की जसं मी म्हंटल तुम्हाला की पुढे जाऊन अध्यात्माच्या मार्गावरच पण कृष्ण भावनेने मग लग्न केलं जातं किंवा संबंध ठेवले जातात, पण त्याच्यामध्ये सुद्धा की त्याच्यातली भावना कुठली आहे, लग्न संस्था केली जाते, स्त्री पुरुष संबंध ठेवतात, पण ते संबंध की चांगल्या संततीची निर्मिती करायची आहे. मग ते एक प्रकारचे ते तो सहवास असतो किंवा तो सहवास चांगल्या पद्धतीने अवलंबला जातो आणि त्याला कुठेतरी सात्विकता असते. आणि म्हणूनच या सगळ्यांची जेव्हा सात्विकतेकडे वाटचाल होते तेव्हाच त्या चांगुलपणाच्या प्रकटीकरणाला अनुभवता येतं. परंतु हेच बघा, हे भरताच्या प्रधानांनो, जेव्हा उत्कटतेचं प्रमाण वाढतंय तेव्हा प्रचंड आसक्ती, अनियंत्रित इच्छा, आकांक्षा आणि तीव्र प्रयत्न ही लक्षणे विकसित होतात. कारण ती वृत्ती किती बघा, अतिरेकी लोक तर तामसी याच्यातच, परंतु राजसी जे आपण स्वतःला की ज्या या भौतिक जगामध्ये, की मग ती आसक्ती केवढी ग्रीड वाढतीये बघा. त्या कॉर्पोरेट जगामध्ये बघा किंवा या आता बघा तुम्ही या 10 वर्षात 15 वर्षात ती आधी मिळायच्या त्या पगारापेक्षा लोकांना जास्त पगार मिळत आहेत, त्यांच्या अपेक्षा वाढल्या आहेत आणि मग घरामध्ये आहे तरी मॉलमध्ये फिरायला जायचंय, मॉलमध्ये गेल्यावर खरंच आवश्यक आहे का आपल्या घरामध्ये घ्यायला? नाही, बस घ्यायचंय मला हे, माझ्या घराला हे छान दिसणार आहे, ते छान दिसणार आहे, की मग यांच्याकडे ते आहे, अरे यांच्याकडे पण मी तो सेट बघितला, यांच्याकडे ती क्रोकरी बघितली, अरे पण तुम्हाला आहे तेवढं पुरेसं नाहीये का? मग ही आसक्ती, ती अपेक्षा, आकांक्षा आणि मग त्याच्यासाठी लागणारे प्रयत्न, ती हाव, मग अगदी अटीतटीची भावना आणि स्वतःच्या ऍट दी कॉस्ट ऑफ हेल्थ केलं जातं सगळं, की मग त्या शरीराकडे पण की किती मिळतंय तेवढं ओरबाडायचंय, किती मिळतं तेवढं ओरपून खायचं, अरे पण का? मग ती आसक्ती, मग ती राजसिक अवस्था, मग तो रजोगुण आहे तो कुठेतरी तमोगुणाकडे वळतो आहे आणि मग ती कुठेतरी आसक्ती वाईट वृत्तीकडे. आणि बघा मग हे गुरुपुत्रा, जेव्हा अज्ञान, मद, भ्रम, जडत्व आणि अंधकाराची प्रवृत्ती वाढते तेव्हा प्रकट होतात. कधी प्रकट होतात हे मद, भ्रम? की जेव्हा अंधकाराची प्रवृत्ती, की ह्या सगळी प्रवृत्ती अज्ञाना माणूस हताश झालाय, ऍडिक्ट झालाय, डिप्रेशन मध्ये जावं लागतं. मग हे का डिप्रेशन दिसतंय, का आत्महत्या करतायत लोक, आणि का या वाईट गुणांना लागतायत, का ही अतिरेकी भावना निर्माण होते आणि का वाईट प्रवृत्तीकडे लोक जात आहेत? कारण अंधकार, भ्रम आहे डोक्यामध्ये. आणि मग आपण म्हणतोय की इथेच जग संपलं माझं. अरे मुलांना सुद्धा या भावना की माझं शिक्षण इतकं, मला हे मार्क नाही मिळाले, इथे संपलं नाहीये तुमचं जग, तुम्हाला खूप काही आहे करायला. मग हे कोण सांगणार? हा अंधकार कोण दूर करणार? ती अंधकाराची भावना दूर करणं गरजेचं आहे. आणि मगच कुठेतरी या अंधकाराच्या भावनेला दूर केलं तर कुठेतरी तुम्ही याच्यातनं बाहेर येऊ शकाल. पण मग त्याच्यासाठी तो मद, मोह, मत्सर आणि तो सगळी वाईट भावना, त्या सगळ्या तामसी गुणांना तिथेच टाकणं आवश्यक आहे. फार फार कष्टाचं आहे हे. म्हणून आपण म्हणतो एखाद्या ऍडिक्टेड माणसाला बाहेर काढणं, दारूच्या व्यसनातनं बाहेर काढणं फार कठीण आहे. मग त्याच्यात औषधं किंवा वेगवेगळे योग किंवा वेगवेगळ्या अध्यात्माच्या वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न केले जातात, पण कुठेतरी ती इच्छा पाहिजे. अहो किती प्रयत्न केले तरी माणूस नाही बाहेर येऊ शकत त्याच्यातनं, कारण पूर्णपणे त्याच्यामध्ये गुरफटला गेलेला असतो आणि पूर्ण त्या अंधकारामध्ये गेलेला असतो. मग खूप कठीण असतं अशा माणसाला बाहेर निघणं, आणि मग ही प्रवृत्ती बाहेर निघणं खूप कठीण असतं. पण संघ बघा, जेव्हा माणूस सांगुलपणाच्या स्थितीत मरतो तेव्हा तो शुद्ध उच्च ग्रहांना बघा, की संघ म्हणजे इथे तुम्हाला दिसतंय, इथे नारद मुनी शिष्यांना दीक्षा देत आहेत आणि सगळ्यांना, ही खूप सुंदर गोष्ट आहे. मी एक ही गोष्ट सांगते आणि मला वाटतं आपण अजून पुढचं एक थोडेसेच आहे ते आपण उद्या सुद्धा घेऊ शकतो. तुम्हाला आता वेळ आहे का मला सांगा? आपण आज 14वा अध्याय पूर्ण करूया का? माझी इच्छा आहे, माझ्याकडे 15 मिनिटं आहेत अजून. तुम्हाला चालेल सगळ्यांना? हो हो चालेल? हो. आहेत एक 10 मिनिटं सगळ्यांकडे? करूया हो, हो. माताजी. ठीक आहे, हरे कृष्ण. तर म्हणून मी जास्त वेळ नाही घालवत मग. तर ही खूप सुंदर गोष्ट आहे की बघा, की साधू संघ म्हणजे संघाचं संगतीचं कसं परिणाम असतो बघा, की नारद मुनी आणि यक्षाची खूप सुंदर गोष्ट आहे. ब्रह्माचे पुत्र हे यक्ष आणि ब्रह्मा, तर ह्याच्यानी शिवाचे पुत्र, सॉरी, तर यक्षाची ही गोष्ट आहे.
तर या यक्षाने पुत्रांना जन्म दिला. पुत्रांना जन्म दिला तर त्यांनी ना जवळजवळ त्याच्या 10,000 पुत्रांना जन्म दिलेला होता आणि ते 10,000 पुत्रांना त्याला पुढे वंश न्यायचा होता आणि या यक्षाला पुढे नेण्यासाठी त्याला या 10,000 पुत्रांना छान ज्ञानी बनवायचं होतं आणि म्हणूनच जेव्हा ते मोठे होत असतात तेव्हा ते नारद मुनींकडे त्यांना धाडतात आणि त्यांना म्हणतात की तुम्ही यांच्याकडनं ज्ञान घ्या. आता नारद मुनीच ते अकर्माची वाटचाल पूर्णपणे त्यांना काय सांगतात तर त्यांना सुंदर सात्विकतेचं ज्ञान देतात पण त्याचबरोबर त्यांना संन्याशी वृत्ती त्यांच्यामध्ये आणतात आणि भगवंतांच्या भक्तीमध्ये रममाण करतात. त्यांना कृष्ण भावना त्यांना कृष्ण भावनेमध्ये त्यांना घेऊन जातात. मग काय हो ते 10,000 पुत्र कुठे तर संन्यासाकडे वाटचाल करतात आणि मग संघाचा संघ हा सुंदरच असणार कारण जे नारदांनी त्यांना सांगितलंय ते सगळं ते आचरणात आणतात. मग जरी आपल्या पित्यांनी सांगितलं तरी नाही आमच्या गुरूंनी आम्हाला हे शिकवलंय मग ते संन्यासी वृत्ती कुठेतरी त्यांच्यामध्ये रुजू होते. मग ते फक्त संन्यासीच होतात. त्याच्यानंतर यक्षराजा हे बघून म्हणतो की अरे मग मी आता पुढे कसा नेऊ माझा वंश. मग त्यानुसार तो अजून 5,000 पुत्रांची निर्मिती करतो पण पुन्हा तेच हो जे 10,000 झालं की त्यांना पुन्हा तेच जर ज्ञान त्यांना नारदांकडूनच द्यायचंय तर मग पुन्हा ती संन्याशी वृत्ती त्यांच्यामध्ये पूर्णपणे प्रगत होते आणि मग त्या प्रगत झालेल्या वृत्तीला तशा प्रकारे संघ मग ते सगळे पुत्र त्याचे त्या भावनेमध्ये असतात कृष्ण भावनेमध्येच असतात कारण नारदांनी ते त्यांना तशा प्रकारे तयार केलेलं असतं. हे बघून सगळं कृष्ण यक्ष खूप भडकतो. यक्ष म्हणतो माझ्या सगळ्या पुत्रांना तू संन्यासी मार्गावर घातलंय हे चुकीचं केलेलं आहेस आता मी तुला शाप देतो. पण ते नारद मुनीच असतात हो पूर्ण अकर्मामध्ये नारायण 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 सगळं भगवंत असतात त्यांचं भगवंतमय असतात ते. तो शापही ते अगदी आनंदाने स्वीकारतात. नाही तर किती सामर्थ्यवान आहेत नारद मुनी. ते त्यांचा शाप काहीही करू शकले असते आणि पेटाळू शकले असते आणि त्यांनी स्वतःला एक उशाप देऊन घेतला असता परंतु तसं नाही. त्यांनी यक्षाचा तो शाप स्वीकारलाय आणि तो शाप काय देतात ते की तू कधीही एका जागी राहणार नाही तुझ्या डोक्यावर छप्पर नसणार आहे आणि तू एका जागून दुसऱ्या जागी सतत फिरत राहशील. आणि तशीच गत झाली बघा नारदांची. नारद एका लोकातून दुसऱ्या लोकात कुठेही आपण नारद बघा कुठल्याही स्थानी नारद प्रकट होत असतात. नारायण नारायण कधी विष्णूंकडे आहेत कधी शिवांकडे आहेत कधी ब्रह्मांकडे आलेत कधी लक्ष्मी कधी कुणाकडे म्हणजे कुठल्याही देवांकडे कधी इंद्रांकडे आलेले आहेत असे ते फिरत असतात. मग त्यांच्या डोक्यावर छप्पर नाहीये हा यक्षाचा शाप आहे आणि तो त्यांनी आनंदाने स्वीकारलाय. आणि बघा प्रभुपाद तेच लिहित आहेत की हा शाप आनंदाने स्वीकारला नारद मुनींनी आणि त्या शापाचं स्प्रेड पण झालं पुढे पुढे जनरेशन टू जनरेशन की प्रभुपाद स्वतः सांगतायत की आम्ही नारदांच्याच वंशामधले आणि प्रभुपाद म्हणतात हे बघा मी आज या वयामध्ये पण फिरतोय 70व्या वर्षी पण स्वतः प्रभुपाद कुठे फिरतायत तर परदेशामध्ये जात आहेत कृष्ण भावनेचा प्रसार करतायत. असा हा शाप पण असा हा सुंदर शाप स्वीकारून प्रभुपादांनी सुद्धा कृष्ण भावनेचा सुंदर प्रसार केलेला आहे कारण हे गुरु परंपरेतून आलेलं आहे शिष्याना त्याच्याकडून आलेलं आहे आणि असा हा शाप सुद्धा त्यानुसार आलेला आहे. आणि असं प्रभुपादांनी म्हटलंय की म्हणून मीही फिरतोय या वयामध्ये 70मध्ये सुद्धा मी देशोदेशी फिरतो आहे असा कारण मी कृष्ण भावनेच्या प्रसारामध्ये आहे. भगवंतांनी हा मला सुद्धा दिलेला एक चांगल्या भावनेने भगवंत प्रभुपाद करतायत. आणि मग हे आपण चित्र बघितलेलं आहे की जसे तुम्ही बघा की जे झाडाचा जन्म येतो मी मगाशी पण सांगितलं की ही वृत्ती मग मांस खातायत ती वृत्ती किंवा तोच जन्म पुढचा जन्म देतोय तुम्हाला की ज्या तुम्ही भावनेमध्ये जिंकताय ज्या भावनेमध्ये तुम्ही हे कराल त्या भावना तुम्हाला पुढच्या जन्मी मिळणार आहे आणि त्याच भावनेत तोच जन्म तुम्हाला पुढच्या जन्मी मिळणार आहे. जसं मी भरत महाराजांच्या हरणाचं उदाहरण दिलं की मग मरताना अगदी खूप पुण्य केलं खूप कृष्णावरती श्रद्धा केली खूप अध्ययन केलं खूप वेदांचा अभ्यास केला पण मरताना काय तर मरताना त्या हरणाच्या मोहामध्ये पूर्ण अडकलेले होते. त्याच्यामुळे जन्म कुणाचा मिळाला मोक्ष न मिळता हरणाचा जन्म मिळालेला. कर्मणः सकृतस्य सात्विकं निर्मलं फलं राजसस्तु फलं दुःखं अज्ञानं तमसः फलं. चांगुलपणाने वागल्याने मनुष्य शुद्ध होतो. उत्कटतेने केलेल्या कृतीचे परिणाम दुःखात होतात. अज्ञानाच्या स्थितीत केलेल्या कृतीचे परिणाम मूर्खपणामध्ये होतात. आणि म्हणूनच भगवद्गीतेमध्ये सांगितलंय आता हे गीता कुठला हा वाक्य अपुरं राहिलंय मी बघते ना. पुण्यकर्माचे फळ शुद्ध असते सत्वगुणामध्ये असल्याचे म्हटले जाते परंतु रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे दुःख आहे. तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे मूर्खपणा आहे. ते दुसऱ्या एखाद्या वाक्याचं हे आहे की जे आपल्याला जाणतोय आपण की जसं मी सांगितलं की चांगुलपणा हा तुम्हाला
शुद्ध मनुष्य शुद्ध करतो. उत्कटता ही तुम्हाला दुःखालय. मग तुम्हाला म्हणूनच ती ग्रहाची प्राप्ती सुद्धा, ती कुठल्या ग्रहावरती जाता, तर सात्विकता असलेले उच्च ग्रहावरती जातात. मग वैकुंठाची सुद्धा प्राप्ती होते. पण हेच उत्कटतेमध्ये असतात ते पुन्हा दुःखालयामध्ये होतात, दुःखामध्ये असतात. पृथ्वीवर त्यांना जन्म मिळतो आणि मध्ये मूर्खपणामध्ये अज्ञानात त्यांना नरकाशिवाय दुसरी जागाच नाही ना. त्यांना मूर्खपणा त्यांचा नरकातच घेऊन जाऊ शकतो. चांगुलपणाच्या पद्धतीपासून वास्तविक ज्ञान विकसित होते, उत्कटतेने दुःख विकसित होते आणि अज्ञानातून मूर्खपणा, वेडेपणा, भ्रम निर्माण होतो. असं ह्या प्रत्येक गुणाचं महत्व दिलेलं आहे. गुणामध्ये बघा हे चेहरे दिलेले आहेत. सात्विकता काय करते बघा, सात्विकता एक शांतपणा आहे, शुद्ध मन आहे. आणि हे बघा किती मनामध्ये असं काय मी मिळवू कसा प्रकारे, आणि हे तर काय मूर्खपणा सगळा वेडेपणाच्या भ्रमामध्ये असतात. मग ते वेडे झालेले असतात त्या भ्रमामध्ये, अज्ञानामध्ये. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठान्ति राजसः जगन्या गुणवृत्तिस्थान अधो गच्छति तमसः. जे चांगुलपणाच्या स्थितीत स्थित आहे ते हळूहळू वरच्या ग्रहांकडे जातात. जे लोक उत्कटतेने जगतात ते पृथ्वीवरील ग्रहांवर राहतात आणि जे अज्ञानाच्या स्थितीत आहेत ते नरकमय जगामध्ये जगतात. बघा की प्रत्येकाला कुठल्या ग्रहांची प्राप्ती होते ते पण दिलेलं आहे, की कुठल्या गुणांनी कुठली प्राप्ती होते, की मरणानंतर मृत्यूनंतर सुद्धा कुठला लोक प्राप्त होणार आहे. सात्विकता ही चांगल्या ग्रहांमध्ये, मग कारण पुण्यकर्म आहे जरी ते बांधलेलं आहे. म्हणून मी जसं सांगितलं की सात्विकता स्वर्गामध्ये नाही, स्वर्गातले सुख उपभोगा, पण पुन्हा पुण्याचं कर्म माप भरलं की पुन्हा पृथ्वीवर या, दुःखालयांमध्ये या. म्हणजे ते जरी तुम्ही स्वर्ग सुख भोगलीत सगळी तरी पुन्हा तुम्हाला या दुःखालयांमध्ये यायचं. आणि मग हे गोलोकाचं आणि हा चार्ट दिलेला आहे की कुठली नरकाचे आहेत आणि कुठले पृथ्वी लोक आहे आणि कुठला वैकुंठ, आणि कशा प्रकारे वैकुंठ लोक, आणि कशा प्रकारे ही निर्मिती ब्रह्मांपासून बघा हे कमळापासून ब्रह्मा त्यांनी निर्मिती केलेली आहे. अशा प्रकारे हे भौतिक जग, आध्यात्मिक जग आणि हे नरकमय या यातना कशा भोगायला लागतात. जेव्हा तुम्ही पाहाल की सर्व क्रियांमध्ये या प्रकृतीच्या पद्धतींच्या पलीकडे काहीही नाही आणि परात्पर भगवान या सर्व पद्धतींच्या पलीकडे आहे, तेव्हा तुम्ही माझे आध्यात्मिक स्वरूप जाणून घेऊ शकता. या पलीकडे, या मद मोह मत्सर याच्या पलीकडे भगवंत आहेत. आत्मसाक्षात्कार कसा करू शकाल? नामस्मरणाचा यज्ञ कराल तर भगवंतांना जाणार, तरच परमात्म्याची साक्षी, परमात्म्याची प्राप्ती करून घेऊ शकाल आणि तरच भगवंताला जाणू शकाल. त्याच्या पलीकडे आहेत भगवंत, वाट बघतायत, महासागरामध्ये हात द्यायला वाट बघतायत, परंतु ते दिसतायत का? जसं त्या दोन पक्ष्यांचं चित्र, सगळं खाण्यामध्ये आणि याच्यामध्ये गुंग आहात, पक्षी दिसतोय का? दुसरा परमात्मा भगवंत बघतायत, त्यांचं लक्ष आहे आपल्याकडे, पण तिकडे बघायची तयारी आहे का तुमची? जेव्हा मूर्त जीव या तिन्ही रीत ओलांडू शकतो तेव्हा जन्म, मृत्यू, म्हातारपण आणि त्यांच्या त्रासापासून मुक्त होऊ शकतो. जन्मातही अमृताचा आनंद घेऊ शकतो. या जन्मातही बघा की जर नामस्मरणाचा यज्ञ अवलंबलात, या जन्मातही तो आनंद घेऊ शकाल. आणि म्हणून माताजी त्यांचा अनुभव जसा सांगत होत्या की कुठेतरी स्थितप्रज्ञता, कुठेतरी स्वतःला बॅलन्स करणं, कुठेतरी तो आनंद, कुठेतरी कृष्ण भावने सहित सगळी कर्म, मग या सगळ्या बंधनांना असं तोडाल बघा, या साखळ्या तोडून टाकाल पार. मग या साखळ्यांना तोडून, या मोह पाशांना तोडून टाकाल, ती भिंत तोडून पार पुढे जाल तुम्ही सगळे. आणि त्याच्यासाठी ती भावना जोपासणं महत्वाचं. जेव्हा मूर्त जीव या तिन्ही रीत ओलांडू शकतो तेव्हा तो जन्म, पुन्हा तेच वाक्य त्यांनी ते छोटं होतं म्हणून दिलंय, आणि मग या जन्मातही या अमृताचा आनंद घेऊ शकतो. अर्जुनाने विचारलं, हे माझ्या प्रिय भगवंता, कोणकोणत्या लक्षणांद्वारे ओळखले जाते की कोण त्या पद्धतींच्या अतिंद्रिय आहे, त्यांचे वर्तन काय आणि निसर्गाच्या पलीकडे तो कसा जातो? अर्जुनाचा प्रश्न की अर्जुन म्हणतोय की मग कोण या पद्धतींच्या अतिंद्रिय, की कोण यांच्या आहारी जात आहे, त्यांचं वर्तन कसं आहे आणि ते निसर्गाच्या पलीकडे कसे जाऊ शकतात, मग त्या आध्यात्मिक मार्गाकडे कसे परमेश्वराला बघू शकतात, हे परत अर्जुन भगवंतांना विचारतात. धन्य प्रभू म्हणाले, जो प्रकाश, आसक्ती आणि माया यांचा तिरस्कार करत नाही, जेव्हा ते उपस्थित असतात आणि जेव्हा ते अदृश्य होतात तेव्हा त्यांची इच्छा बाळगत नाही, जो एक बेफिकीर बसलेला असतो, निसर्गाच्या या भौतिक प्रक्रियांच्या पलीकडे स्थित असतो, जो स्थिर राहतो, हे जाणतो की केवळ रीत सक्रिय आहे, जो सुख आणि दुःख सारखेच मानतो. एक चकचकीत दगड आणि सोन्याच्या तुकड्या, एक चकचकीत असा दगड असला गोटा आणि सोन्याच्या तुकड्यालाही समान डोळ्यांनी बघतो. जो ज्ञानी आहे आणि स्तुती आणि दोष ज्याला समान आहे, जो सन्मान आणि अपमानात अपरिवर्तित आहे,
जो मित्र आणि शत्रूला समान वागणूक देतो, ज्याने सर्व फलदायी उपक्रम सोडले आहेत, अशा मनुष्याला निसर्गाच्या पद्धती ओलांडल्या जातात असे म्हणतात. हितप्रज्ञ मुनी, प्रल्हाद महाराज, जसं मी उदाहरण दिलं, ध्रुव महाराज, की ज्यांना नंतर परमात्म्याची प्राप्ती झाल्यानंतर या सगळ्यांमध्ये काहीही रस नसतो. राज्य मिळवायचं असतं पण त्याच्यामध्ये काही रस नसतो नंतर. हे असे नारद मुनी जे अकर्माकडे वाटचाल केली, ज्यांना शाप दिला तरी तो त्यांनी गोड होऊन स्वीकारलाय. आणि असं हे बॅलन्स लाईफ, असं हे जेव्हा जीवन स्वीकारलं जातं तेव्हा त्या पद्धती ओलांडल्या जातात, मनुष्याच्याही त्या पद्धती ओलांडल्या जातात. मामचयो व्याभिचारे चारणे भक्ती योगेन सेवेत सगुणान समतीतीयैतान ब्रह्मभूया कल्पते. जो पूर्ण भक्ती सेवेत रमतो, कोणत्याही परिस्थितीत खाली न पडणारा, तो क्षणार्धात भौतिक स्वरूपाच्या पलीकडे जातो आणि अशा प्रकारे ब्रह्माच्या पातळीवर येतो. सात्विकतेचा माणूस म्हणून की जो खाली न पडणारा, क्षणार्धात भौतिक स्वरूपाच्या पलीकडे, की ज्याने भौतिक सुख दुःखाने समान मानलेलं आहे, तो नक्कीच त्याच्या पलीकडे जाण्यास तयार झालेला आहे. त्याच्या मनाची तेवढी तयारी झालेली आहे, तो त्याच्या पलीकडे जाण्यासाठी तयार झालेला आहे आणि अशा प्रकारे तो ब्रह्माच्या पातळीवर येतो. झालं, ऑलमोस्ट संपलं प्रश्न. सॉरी मी तुमचा वेळ घेतलाय आज, पण मला आज वाटलं की आज आपण हा अध्याय पूर्ण करावा. अर्धा ठेवून उद्या पुन्हा त्याच्यावर आलो असतो. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम अमृतस्य व्ययस्य च शाश्वतस्य का धर्मस्य सुखस्य कांतिकास्य च. आणि मी निराकार ब्रह्माचा आधार आहे, जे परम सुखाचे संविधिकारक आहेत आणि जे अमर आणि अविनाशी शाश्वत आहे. मग हा प्रकाश, हा ब्रह्माचा प्रकाश, मग जो शाश्वत जगामध्ये आणि जो शाश्वत गोष्टीला मानणारा, जसं आपण म्हटलं की सूर्याचा प्रकाश, मग भगवद्गीतेचं जे उदाहरण दिलं की, आणि जे ब्रह्म की जे शाश्वत जग, परमेश्वर हे शाश्वत आहे, सच्चित आनंद, आणि मग हा शाश्वत आणि निराकार ब्रह्माचा आधार आहे, जे परम सुखाचे. एक मिनिट, याचं मी पटकन तुम्हाला परमसुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. म्हणजे या शाश्वत, कुठेतरी ते खूप तुटकत होतं आणि ते वाक्य चुकीचं मला खटकलं जरा, म्हणूनच मला वाटलं की या निराकार म्हणजे या शाश्वत, जसं परमेश्वरांनी सांगितलं की ते या सृष्टीचा स्रोत आहेत, सगळ्या प्राणीमात्रांचा स्रोत आहेत, तसे हे निर्विकार ब्रह्माचा म्हणजे या अविनाशी अशा ब्रह्माचा आणि अविनाशी अशा शाश्वत जगाचा ते स्रोत आहे. आणि या अमृत, अव्यय, शाश्वत, निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार ते आहे. ही थोडीशी माहिती आहे मला वाटतं. आपण ऑलमोस्ट संपवलंय. 27वा म्हणजे शेवटचा आहे. तर असं हे बघा, हे सात्विक, राजसिक आणि तामसिक वृत्तींचं हे उदाहरण. आणि पुढे जाऊन आपल्याला या 15, 16 आणि 17 मध्ये सुद्धा याचाच आपल्याला काही भाग असणार आहे. उद्याचा पुरुषोत्तम योग आहे, त्याच्यानंतर सुद्धा श्रद्धात्रय आणि त्याच्यानंतर सुद्धा दैवासुर. मग हे सगळे या वृत्तींच सगळं आपल्याला वर्णन करणार आहे आणि या वृत्तींचा आपल्याला अजून सखोल अभ्यास करायचा आहे. आणि मग ही थोडीशी माहिती दिलेली आहे की कशा प्रकारे तुम्ही पुढची दिशा वगैरे, ही माहिती मी सगळी तुम्हाला ग्रुपवर टाकेन. मी अजून तुमचा जास्त वेळ घेत नाही. आपण प्रश्न असतील तरी पाहिजे तर उद्या घेऊया. कुणाला काही क्षमस्व, मी कुणाचा जास्त वेळ घेतला असेल तर, कारण मला हा अध्याय आज पूर्ण करावा अशी खूप प्रामाणिक इच्छा होती आणि मी तुमचा जास्त वेळ घेतल्याबद्दल खरंच क्षमा असावी. आपण उद्या 15वा अध्यायाला सुरुवात करणार आहोत. 15, 16, 17, 18 आणि आपण 18 तारखेला बरोबर 3 तारखेला अक्षय तृतीयेच्या दिवशी 18वा अध्यायाची समाप्ती करू. ठीक आहे सगळ्यांना? हरे कृष्ण. हरे कृष्ण. ओके, मी प्रार्थना म्हणते. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे कृष्ण. काहीही प्रश्न असतील, मी अजून वेळ घेत नाही. तुम्ही मला ग्रुपवर मी ओपन ठेवलाय. उद्या आपण पाहिजे तर अजून 15 मिनिटं घेऊया. उद्याचा अध्याय वेळेत संपेल. 15वा अध्याय खूप मोठा नाहीये. आपण वेळेत छान संपवूया आणि आपण जास्त वेळ संवाद साधूया. सगळ्यांना हरे कृष्ण. मी एंड करते सेशन. हरे कृष्ण. हरे कृष्ण.